Good morning, all of you. I'm Pathan FV from Maharaja Sayajirao Vidyalaya and Junior College. Today we are going to learn the chapter number 7, Elements of Group 16, 17 and 18. This is a very important chapter in your inorganic chemistry of 12th class. So, we will start the lecture. Since maximum of 6 electrons can be accommodated in a p subshell, it gives rise to group 13 to 18 in the p block. You all know that p block elements, last valence electron is accommodated in the p subshell. In this chapter, we shall study the properties of element of group 16, 17 and 18 in detail. Occurrence. The elements oxygen, sulfur, selenium, tellurium and polonium with atomic number oxygen 8, sulfur 16, selenium 34, tellurium 52 and polonium 84 constitute group 16 called the oxygen family. म्हणजेच ह्या ग्रुपला 16 ग्रुपला आपण ऑक्सिजन पासून सुरुवात होते आणि लास्ट एलिमेंट आहे पोलोनियम. सो दिस 16 group is called as oxygen family. Large number of metal ores are oxides or sulfide. म्हणजे large number of metals यामधले जे मेटल्स आहेत किंवा मेटल ओर्स जे आहेत तर ते यांच्यासोबत ऑक्साइड्स आणि सल्फाइड्स तयार करतात. फॉर एक्झाम्पल फेरस असेल किंवा दुसरे ऍक्टिव्ह मेटल्स असतील तर ते ऑक्सिजन सोबत खूप लवकर रिॲक्ट होतात आणि त्यांच्या ऑक्साइड फॉर्म मध्ये ते आपल्याला मेटल ओर्स मध्ये भेटतात. Group 16 elements are also called chalcogens or ore forming elements. You all know that 16 p block element can occupy maximum 6 electrons. म्हणून इथे आपल्याला 16, 17, 18 ग्रुप मध्ये हे फर्स्ट आपण 16 ग्रुप बघतोय. त्यात ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम आणि पोलोनियम आहेत. सो these are the 3 families. म्हणजे ज्याच्यापासून सुरुवात होते आपण त्याला फॅमिली कन्सिडर करतो. तर ग्रुप 16 कुणापासून सुरुवात होते? ऑक्सिजन. सो इट इज कॉल्ड एज ऑक्सिजन फॅमिली. ग्रुप 17 हॅलोजन्स. Group 16 are also called as chalcogens. Group 17 halogens. Halogens fluorine, chlorine, bromine, iodine. These halogens came in the group 17. And last one is group 18, which has noble gas elements and start from selenium, neon, argon, krypton, xenon and radon. So बघा हे आपल्याला पाठ करण्यासाठी इथे एक ट्रिक दिलेली आहे तुम्हाला. ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम आणि पोलोनियम ओ स्टाइल से तेल पॉलिश असं आपण हे लक्षात ठेवू शकतो की कुणानंतर कोण आहे. ग्रुप 17 हॅलोजन साठी आहे फिर कॉल करणे बाहेर आई आंटी असं आपण हे लक्षात ठेवू शकतो. ट्रिक्स आहे तुमच्यासाठी. ग्रुप 18 मध्ये हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन अँड रेडॉन असे एलिमेंट्स आहेत फ्रॉम स्टार्टिंग हेलियम. ऑकरन्सच्या बाबतीत ऑक्सिजन इज द मोस्ट अबंडंट ऑफ ऑल द एलिमेंट्स. ऑक्सिजन हा सगळ्यात जास्त अबंडंट आहे. का आहे तर मेटल ओर्स आहेत तर त्या ओर्स मध्ये ऑक्साइडच्या फॉर्म मध्ये ऑक्सिजन प्रेझेंट आहे. एअर मध्ये ऑक्सिजन प्रेझेंट आहे. मॅक्सिमम कंपाऊंड्स मध्ये आपल्याला ऑक्सिजन दिसतो. अँड ऑक्सिजन इज द मोस्ट अबंडंट ऑफ ऑल द एलिमेंट्स. फॉर एक्झाम्पल कार्बोहायड्रेट्स आपण जे खातो किंवा अन्नामध्ये असतात तर त्यात सुद्धा ऑक्सिजन आहे. ग्लुकोज साखर मध्ये सुद्धा ऑक्सिजन आहे. म्हणजे ऑक्सिजन खूप जास्त प्रमाणात असतो. दॅट्स वाय इट इज मोस्ट अबंडंट एलिमेंट ऑफ द अर्थ. By volume 20.95% of the total volume
oxygen is present, and by mass 46.6% oxygen is present in the earth surface, and sulfur forms 0.034% by mass. Selenium and tellurium are found in sulfide ores, and polonium is a radioactive element or radioactive decay product. Fluorine occurs mainly as insoluble fluorides. Fluorine salito. ठीक है. Condensed electronic configuration of elements of group 16, 17 and 18. Condensed तुम्हाला माहित आहे, नियरेस्ट नोबल गॅस एलिमेंटची इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इथे दिली जाते आणि त्याच्यासोबत जे व्हॅलन्स शेल मधले इलेक्ट्रॉन, आउटरमोस्ट शेल मधले जे इलेक्ट्रॉन्स आहेत, दे आर राइट हियर after the nearest noble gas element configuration or name. For example, oxygen after helium. Helium has atomic number 2. It is a noble gas. त्याला आपण काय करतो, ब्रॅकेट मध्ये लिहितो आणि त्याच्यानंतर लास्ट इलेक्ट्रॉन जे आहेत तर ते आपण 2s2 2p4 अशा पद्धतीमध्ये लिहिलंय. तर ही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे फॉर फ्लोरीन. बघा, जसं जसं आपण पुढे जाणार तसं तसं इथं तुम्हाला हे जे नोबल गॅसेस आहेत, हेलियम, निऑन, अर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन दिसत आहेत तुम्हाला, म्हणजे त्यांची कॉन्फिगरेशन प्लस लास्ट शेल मधले इलेक्ट्रॉन्स त्यांची कॉन्फिगरेशन, असं इथं आपण कंडेन्स्ड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहितो. ऍटॉमिक अँड फिजिकल प्रॉपर्टी साठी हा एक ग्राफ शो केलेला आहे इथं. ऍटॉमिक अँड आयनिक रेडिया. Ionization energy. Ionization energy माहिती आहे तुम्हाला, the energy required to remove one electron or electron from the atom. Ionization increases. Ionization energy increases from left to right. Electron affinity. Electron affinity also increases from left to right. Atomic radius. Atomic radius माहिती आहे तुम्हाला, from top to bottom it is increases, top to bottom. जसं फॉर एक्झाम्पल आता आपण atoms बघितले ग्रुप 16 चे, ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युरियम अँड पोलोनियम. atomic नंबर वर तुम्ही लक्ष दिलात तर 8, 16, 34, 52 and 84 atomic नंबर आहे. तेवढे इलेक्ट्रॉन्स बसण्यासाठी त्यांना तेवढे ऑर्बिट सुद्धा लागणार आणि त्यासोबत त्यांची कॉन्फिगरेशन आपल्याला जास्त दिसत आहे. कुठून? टॉप टू बॉटम. दॅट्स वाय atomic radius also increases from top to bottom. नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. बघा, मेटल्स कुठे आहेत तर लेफ्ट साइडला मेटल्स आहेत, अँड ऍज वी मूव्ह फ्रॉम लेफ्ट टू राईट नॉन मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीजेस. व्हाईस वर्सा, मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीजेस फ्रॉम राईट टू लेफ्ट, म्हणजे राईट पासून लेफ्ट च्या दिशेने मेटॅलिक कॅरेक्टर इन्क्रीज होणार. त्याचाच अर्थ काय आहे की नॉन मेटॅलिक कॅरेक्टर लेफ्ट टू राईट इन्क्रीज होईल. ठीक आहे. इलेक्ट्रॉन अफिनिटी अँड आयनायझेशन एनर्जी फ्रॉम बॉटम टू टॉप इन्क्रीजेस. म्हणजे आपण हे जे बघतोय आयनायझेशन एनर्जी आणि इलेक्ट्रॉन अफिनिटी, तर ह्याच्यासाठी हे दोन वरून खाली म्हणजे लेफ्ट टू राईट इन्क्रीजेस अँड फ्रॉम बॉटम टू टॉप ऑल्सो इन्क्रीजेस. atomic radius along a period. पिरियड मध्ये जर आपण बघितलं तर atomic radius काय होतो, कुठून कुठे इन्क्रीज होतं तर राईट टू लेफ्ट atomic radius increases, and in a group atomic radius increases from top to bottom. So these are some atomic and physical properties. Atomic and ionic radii, ionization enthalpy. Ionization enthalpy, what is the ionization enthalpy? The energy required to remove electron from the atoms. म्हणजे जी एनर्जी लागते त्याला आपण आयनायझेशन एन्थाल्पी म्हणतो. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी या प्रॉपर्टीज इथे बघा तुम्हाला लक्षात येतील. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी from top to bottom decreases in all the groups. बघा इथे सुद्धा इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी बघा, हेलियम, निऑन, अर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन आणि रेडॉन यांच्यामध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी आहे का? नाहीये, कारण हे नोबल गॅस एलिमेंट्स आहेत, त्यांना इलेक्ट्रॉन्सची फर्दर they don't need further electron. That's why there is no electronegativity in the case of noble gases. And in case of group 16 and 17
ग्रुप 16 आणि 17 मध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी increases from bottom to top. ओके अँड डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम. म्हणजे वरचे जे एलिमेंट्स आहेत, ऑक्सिजन आहे, फ्लोरीन आहे, वर आहेत, टॉपला आहेत, तर त्यांची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी माहिती आपल्याला जास्त असते. दे आर व्हेरी दे हॅव व्हेरी हाय इलेक्ट्रॉन अफिनिटी. म्हणजे इलेक्ट्रॉन त्यांची इलेक्ट्रॉन अफिनिटी खूप जास्त असल्यामुळे ते काय करतात, इलेक्ट्रॉन घ्यायचा प्रयत्न करतात. ठीक आहे. अनॉमलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन फॅमिली. बघा आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा काय होतं की कोणीतरी असा असतो की आपल्या फॅमिलीचे ऑल द मेंबर्स बिहेव सेम, पण तो एकच असा असतो की त्याचा जो बिहेवियर आहे तो एकदमच डिफरंट असतो. असं वाटतं की तो फॅमिली मधला मेंबर नाहीयेच. असे मेंबर आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा असतात. असंच इथं काय आहे, पिरियडिक टेबल मध्ये फॅमिलीचे जे फर्स्ट मेंबर आहेत ते बाकीच्या मेंबर सारखं बिहेव करत नाही, थोडस डिफरंट बिहेव करतात. तर इथं बघा अनॉमलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन. ग्रुप 16 मध्ये फर्स्ट फॅमिली मेंबर कोण आहे, ऑक्सिजन आहे. आणि तो ग्रुप सुद्धा आपण कुणाच्या नावावरून दिलेला आहे, तर ऑक्सिजन फॅमिली. पण इथं बघा त्याचे काही डिफरंट प्रॉपर्टीज आहेत. बाकीच्या मेंबर्स सोबत थोडासा डिफरंट बिहेव करतो. इन केस ऑफ ॲटॉमिसिटी, oxygen is a diatomic molecule while other are polyatomic molecules, for example P4 S8. पण ऑक्सिजन कसा आहे, O2 फक्त डायटोमिक मॉलिक्यूल आहे, पण दुसरे काय करतात, P4 S8 पॉलीएटॉमिक आहेत. खूप सारे एटम्स कंबाईन होऊन काय करतात, एक मॉलिक्यूल फॉर्म करतात. बट oxygen is diatomic. Magnetic property, oxygen is paramagnetic while others are diamagnetic. Oxidation state, oxygen shows -2, -1 and +2 oxidation states, while other elements show -2, +2, +4, +6 oxidation state. बघा ऑक्सिजनच्या ज्या ऑक्सिडेशन स्टेट्स आहेत, -2, -1, +2. -1 कधी शो करतं बघा, जेव्हा ऑक्सिजन ऑक्सिजन मध्ये लिंकेज असेल तेव्हा -1 तिथे आपण कन्सिडर करतो इपॉक्साइड साठी. दुसरा आहे -2, +2. अशा डिफरंट ऑक्सिडेशन स्टेट शो करतो, पण बाकीचे एलिमेंटचे ऑक्सिडेशन स्टेट डिफरंट आहेत. ऑक्सिजन कॅन नॉट एक्झिबिट हायर ऑक्सिडेशन स्टेट ड्यू टू द अब्सेन्स ऑफ वॅकंट डी ऑर्बिटल. डी ऑर्बिटल प्रेझेंट नाहीये. हा एलिमेंट थोडासा लहान आहे ऍज कम्पेअर टू द अदर members. That's why it does not exhibit higher oxidation state like other members. Nature of hydrides. Hydride of oxygen H2O is liquid at room temperature, while hydrides of other members of the group are gases. बघा हायड्राइड ऑफ ऑक्सिजन म्हणजेच H2O. ऑक्सिजन जेव्हा हायड्रोजन सोबत रिॲक्ट होतो तेव्हा H2O फॉर्म होतो. H2O लिक्विड आहे, माहिती आहे आपल्याला, वॉटर. पण बाकीचे जे हायड्राइड आहेत, बाकीचे मेंबर्स जर हायड्राइड फॉर्म करत असतील तर ते गॅसेस फॉर्म मध्ये असतात. कॉमन कोव्हॅलन्सी ऑफ ऑक्सिजन इज 2. कॉमन कोव्हॅलन्सी म्हणजे जास्तीत जास्त तो दुसऱ्या मॉलिक्यूल सोबत रिॲक्ट होऊन 2 कोव्हॅलन्सी क्रिएट करतो. इन रेअर केसेस इट इज 4, बट फॉर द अदर मेंबर्स ऑफ द ग्रुप 16 द कोव्हॅलन्सी कॅन एक्सीड 4. बघा ह्याचं रिझन काय असेल, तर प्रेझेन्स ऑफ डी ऑर्बिटल. इट प्लेज व्हेरी इम्पॉर्टंट रोल. डी ऑर्बिटल असा आहे की खूप मोठा आहे आणि त्यामध्ये थोडेसे इलेक्ट्रॉन्स या बाकीच्या मेंबर्सचे आहेत, पण ते प्रमोट करण्यासाठी इझी आहेत आणि तिथं वॅकन्सी जास्त क्रिएट होते. म्हणून इथं ग्रुप 16 ची कोव्हॅलन्सी 4 पर्यंत एक्सीड होऊ शकते, पण ऑक्सिजन 2 पेक्षा जास्त कोव्हॅलन्सी शो करत नाही, कारण त्याच्याजवळ डी ऑर्बिटल नाहीयेच. स्मॉल atomic साइज, हाय इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, अनॉमलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन कशामुळे आहे, रिझन्स काय आहेत, तर स्मॉल atomic साइज. मी आता सांगितलं डी ऑर्बिटल नाही, त्याच्यामुळे पण खूप सारे अनॉमलस बिहेवियर शो करतो. हाय इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, इट इज इन शॉर्ट ऑफ ओनली 2 इलेक्ट्रॉन्स टू कम्प्लीट इट्स ऑक्टेट. ऑक्सिजनच्या ॲटॉमिक नंबर 8 आहे, पहिल्या ऑर्बिट मध्ये 2 इलेक्ट्रॉन जातात आणि बाकीच्या ऑर्बिट मध्ये म्हणजे दुसरा ऑर्बिट जो आहे तर त्यामध्ये 6 इलेक्ट्रॉन आहेत. इट इज ओनली इन शॉर्ट ऑफ 2 इलेक्ट्रॉन्स टू एक्वायर
nearest noble gas electronic configuration. That's why it shows very high electronegativity. म्हणजे तो इलेक्ट्रॉन गेन करण्यासाठी खूपच अफिनिटी त्याची जास्त आहे इलेक्ट्रॉन्सच्या बाबतीत. ऍब्सेन्स ऑफ इनर डी ऑर्बिटल, बघा हा एक कारण आहे. तो दुसऱ्या प्रॉपर्टीज मेंबर सोबत शेअर करत नाही, म्हणजे त्यांच्यासारखं बिहेव करत नाही. Anomalous behavior of fluorine. Fluorine is a family member of group 17 element. 17 चा तो पहिला member आहे. It is also small in size and have high electronegativity. It is only short of one electron to complete its outermost orbit. That's why it is very electronegative in nature. The anomalous behavior of fluorine is due to high small size, high electronegativity, absence of d orbital in valence shell and low FF bond dissociation enthalpy. Low FF bond dissociation enthalpy. FF bond म्हणजे जसं आपल्याला क्लोरीन हॅलोजन आहे Cl2 च्या फॉर्म मध्ये आपल्याला भेटतं, तर ह्या Cl2 मध्ये बॉन्ड डिसोसिएशन एन्थाल्पी म्हणजे बॉन्ड ब्रेक करण्यासाठी जी एन्थाल्पी लागते तिथं, तर ती हायर आहे, म्हणून तो बॉन्ड तिथं राहतो तसाच. पण इथे FF बॉन्ड असेल, F2 मॉलिक्यूल नाही भेटत आपल्याला. का नाही? कारण FF बॉन्ड डिसोसिएशन एन्थाल्पी लो आहे आणि हा बॉन्ड फॉर्म जरी झाला तरी लवकर ब्रेक होतो. सम एनोमलस प्रॉपर्टीज ऑफ फ्लोरीन. आता फ्लोरीनच्या काही एनोमलस प्रॉपर्टीज आहेत बघा. आयनायझेशन एन्थाल्पी, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी, इलेक्ट्रोड पोटेन्शियल are all higher for fluorine than expected trend shown by other halogens. बाकीच्या फॅमिली मेंबर्स पेक्षा ह्याच्या आयनायझेशन एन्थाल्पी, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी, इलेक्ट्रोड पोटेन्शियल प्रॉपर्टीज डिफरंट आहेत. आणि आयोनिक अँड कोव्हॅलंट रेडिया, मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट, इलेक्ट्रॉन एन्थाल्पी are lower than the expected. Most of the reactions of fluorine are exothermic. बघा खूप जास्त एक्झोथर्मिक रिएक्शन फ्लोरीन शो करतो. कंबशन इन्फ्लेमेबल आहे हा ड्यू टू द शॉर्ट अँड स्ट्रॉंग बॉन्ड फॉर्म बाय इट विथ अदर एलिमेंट. इट फॉर्म्स ओनली वन ऑक्सो ऍसिड. ऑक्सो ऍसिड HOF असा ऍसिड की ज्यामध्ये ऑक्सिजन आणि हायड्रोजन दोन्ही असतात. These are called as ऑक्सो ऍसिड. आणि फ्लोरीनचा फक्त एकच ऑक्सो ऍसिड आहे, while other halogens form number of ऑक्सो ऍसिड्स. हायड्रोजन फ्लोराइड is a liquid due to strong hydrogen bonding, while other hydrogens are halides are gases. Next point is allotropy. What is allotropy? Allotropy is the existence of a chemical element in two or more forms. एकच केमिकल एलिमेंट आहे पण त्याचा एक्झिस्टन्स दोन किंवा दोन पेक्षा जास्त फॉर्म्स मध्ये आपल्याला भेटतो, तर अशा एलिमेंटचा आपण allotropy म्हणतो. which may differ in the arrangement of atoms in crystalline solids or in the occurrence of molecules that contain different number of atoms. म्हणजे occurrence of molecules that contain different number of atoms. असे different number of atoms जर असतील तरी allotropy शो होते. किंवा आपण एक एक्झाम्पल आपल्याला माहित आहे कार्बनचा, इथं त्याचं काही हे नाहीये या ग्रुप मध्ये, पण कार्बनची allotropy आपण सहज बघतो. ग्राफाइट आहे, डायमंड आहे, कोल आहे, तर हे जे डिफरंट आहेत ऑल केम फ्रॉम द कार्बन अँड दीज आर कार्बन शोज allotropy. बाकीचे जे फॉर्म्स आहेत ते फक्त आपल्याला अपिअरन्स मध्ये डिफरंट आहेत, अरेंजमेंट त्यांची डिफरंट असल्यामुळे. allotropes ऑफ सल्फरचा एक एक्झाम्पल आहे इथं, रोम्बिक सल्फर अँड मोनोक्लिनिक सल्फर. बघा रोम्बिक सल्फरचा स्ट्रक्चर किंवा क्रिस्टल आपल्याला खळी साखर असते त्यासारखे दिसतात रोम्बिक सल्फर, आणि मोनोक्लिनिक सल्फर तुम्हाला शेव सारखा दिसत असेल, पाणीपुरी मधल्या शेव सारखा बारीक बारीक क्रिस्टल्स असतात मोनोक्लिनिक. तर एसेट मॉलिक्यूल, क्राउन स्ट्रक्चर, रोम्बिक सल्फर, बघा अशा टाइपचे क्रिस्टल आपल्याला तिथे दिसतात. अबाव 369 डिग्री केल्विन टेम्परेचर याचा कन्वर्जन जर आपण टेम्परेचर दिला ह्याला 369 डिग्री केल्विन एवढा टेम्परेचर प्रोव्हाइड केला, तर या रोम्बिक सल्फरचा कन्वर्जन कशामध्ये होतो, तर मोनोक्लिनिक सल्फर मध्ये. आणि याचा मोनोक्लिनिक सल्फरचा टेम्परेचर डाऊन केला तर आपल्याला इथं रोम्बिक सल्फर म्हणजेच ऑक्टाहेड्रल शेपचा भेटेल. एसेट मॉलिक्यूल साठी आपण हे बघतोय, म्हणजे याचं कॉम्बिनेशन कसं आहे, S
सल्फरचे 8च मॉलिक्यूल आहेत, फक्त त्यांची जी अरेंजमेंट आहे ती डिफरंट आहे. सो दीज आर द डिफरन्शिएटिंग पॉइंट्स रोम्बिक सल्फर आणि मोनोक्लिनिक सल्फरच्या मधले. फॉर्म रोम्बॉइड अँड नीडल लाइक. कलर ट्रान्सल्युसेंट येलो, ट्रान्सपेरंट एम्बर. मेल्टिंग पॉइंट 385.8 K and 393 K. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी डिसॉल्व्ह इन CS2 दोन्ही डिसॉल्व्ह होतात. स्टॅबिलिटी टेम्परेचर बिलो 96 डिग्री सेल्सिअस अँड आपण डिग्री केल्विन मध्ये बघितलं होतं, इथं बघा डिग्री सेल्सिअस मध्ये दिलंय. आपल्याला माहिती आहे डिग्री केल्विन मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण काय करतो, डिग्री सेल्सिअस प्लस 273. Preparation: evaporating mixture of powdered sulfur and CS2 at room temperature and heating the rhombic sulfur above transition temperature and cooling. याची प्रिपरेशन त्यांच्या टेम्परेचर वर डिपेंड आहे, कारण दोन्ही एकाच मॉलिक्यूलचे फॉर्म्स आहेत, फक्त टेम्परेचर मध्ये डिफरन्स असेल तर ते वेगवेगळे फॉर्म मध्ये आपल्याला भेटतात. नेक्स्ट concept is oxo acids of sulfur. What is an oxo acid? An oxo acid is an acid that contains oxygen, contains at least one other element, has at least one hydrogen atom bonded to oxygen. बघा, ऑक्सिजन सोबत एखादा हायड्रोजन बॉन्डेड असायला पाहिजे आणि दुसरा एखादा ॲटलिस्ट वन अदर एलिमेंट शुड बी प्रेझेंट. दॅट ऍसिड्स आर कॉल्ड एज ऑक्सो ऍसिड. म्हणजे मेन याची जी हे आहे फॉलो करण्यासाठी ऑक्सिजन सोबत हायड्रोजन आणि त्यासोबत एक अदर एलिमेंट आणि तो एक ऍसिड असायला पाहिजे, तर त्याला आपण ऑक्सो ऍसिड म्हणतो. सल्फर फॉर्म्स अ नंबर ऑफ ऑक्सो ऍसिड्स. Some of them are unstable and cannot be isolated. They are known to exist in aqueous solutions or in the form of their salts. Some important oxo acids of sulfur and their structures are given here. Sulfurous acid H2SO3 with the structure, इथे एक लोन पेअर आहे, ऑक्सिजन आहे, डबल बॉन्ड OH OH म्हणजे ऑक्सिजन आणि हायड्रोजन हा एक बॉन्ड आहे इथं, आणि त्यासोबत एक अदर एलिमेंट आहे सल्फर, आणि हा एक ऑक्सो ऍसिड आहे सल्फ्युरस ऍसिड H2SO3. सल्फ्युरिक ऍसिड H2SO4. डाय पायरोसल्फ्युरिक ऍसिड H2S2O7. तर ह्याचं स्ट्रक्चर अशा पद्धतीने आहे. ऑक्सिजनचे 7 मॉलिक्युल्स. इथं प्रिंट मिस्टेक आहे थोडस बुक मध्ये, सल्फर आणि 2 सल्फर मध्ये फक्त 1 ऑक्सिजन आहे, बुक मध्ये 2 दिलेले आहेत, तेवढं करेक्शन करून अभ्यास करा. पायरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड, पायरॉक्सी डायसल्फ्युरिक ऍसिड, तर त्याचा स्ट्रक्चर आपल्याला असा दिसतो बघा, H2S2O8, H2S2 and O8, 1 2 3 4, 1 2 3 4, O8. Oxo acids of halogens. Halogens form several oxo acids. Only 4 oxo acids have been isolated in pure form. HOF hypofluorous acid, HClO4 perchloric acid, and HiO3 iodic acid. And last one is H2IO6 metaperiodic acid. म्हणजे हॅलोजन्स मध्ये फक्त 4 ऑक्सो ऍसिड्स आहेत तिथं, जे की प्युअर फॉर्म मध्ये आयसोलेट आपण करू शकतो. तर हे आहेत HOF, HClO4, HiO3, H2IO. Others are stable only in aqueous solutions or in the form of salts. बाकीचे असतात पण they are stable only in aqueous solution. आपण त्याला प्युअर फॉर्म मध्ये ठेवू शकत नाही, aqueous फॉर्म मध्ये वॉटर मध्ये डिसॉल्व्ह करून ठेवू शकतो. स्ट्रक्चर्स ऑफ ऑक्सो ऍसिड्स ऑफ क्लोरीन. बघा, HOCl चा स्ट्रक्चर Cl आहे, ऑक्सिजन आणि हायड्रोजन मध्ये बॉन्ड आहे, अदर एलिमेंट एक क्लोरीन प्रेझेंट आहे, दिस इज एन ऑक्सो ऍसिड. क्लोरस ऍसिड, त्याचा असा स्ट्रक्चर आहे. दुसरा आहे क्लोरिक ऍसिड HClO3 अँड परक्लोरिक ऍसिड. हे तुम्हाला स्ट्रक्चर पाठ करायचंय. बघा, सिंपल आहेत असं बघितलं आपण तर आपल्याला स्ट्रक्चर मध्ये खूप डिफरंट आहेत किंवा अवघड आहे असं वाटतं, पण इथं क्लोरीनचे जे ऑक्सो ऍसिड आहे त्यांचं स्ट्रक्चर बघा, हायड्रोजन ऑक्सिजन प्रत्येकामध्ये तेच आहे, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. क्लोरीन सोबत बॉन्ड आहे प्रत्येकामध्ये बघा, चारी मध्ये आहे,
फक्त क्लोरीन जे आहे इथे सिंगल आहे, इथे क्लोरीन डबल बॉन्ड ओ, इथे क्लोरीन डबल बॉन्ड ओ डबल बॉन्ड ओ, 2 ऑक्सिजन बॉन्ड आहेत आणि इथे 3 आहेत. म्हणजे स्ट्रक्चर पाठ करण्यासाठी सोपं आहे. फक्त ऑक्सिजन वाढत चालले. तिथं HOCl मध्ये फक्त एक आहे, इथे HOClO म्हणजे Cl आणि O मध्ये डबल बॉन्ड आहे, ClO3 म्हणजे इथं ऑक्सिजन मध्ये 2 डबल बॉन्ड आहेत. The acid strength of the halogen oxoacid increases with the increasing oxidation state of halogens. Acid strength increases from HClO, weak acid, which have dissociations constant or Ka ची value किती आहे 3.5 into 10 raised to minus 8. 2. ClO4, strong acid having Ka greater than 1. K is the acid dissociation constant and the oxoacids of halogens are here with oxidation state of X. X is denoted for halogens. +1 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये किती आहेत बघा, सर्वांचे एक एक आहेत, HOF, HOCl, HOBr, HY म्हणजे +1 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये सर्वच आहेत. हॅलोअस ऍसिड HXO2 +3 ऑक्सिडेशन मध्ये फक्त क्लोरीन सोबत फॉर्म होतो. 5 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये +5 मध्ये फ्लोरीन सोडून बघा, फ्लोरीनचं फक्त एकामध्ये आहे +1 ऑक्सिडेशन स्टेट, बाकीच्या 3 मध्ये नाहीये फ्लोरीन. फ्लोरीन प्रत्येकामध्ये आहे आणि ब्रोमीन आयोडीनचा सेम आहे, +3 ऑक्सिडेशन स्टेट इथं शो करत नाही. ठीक आहे. कंपाऊंड्स ऑफ सल्फर. सल्फर डायऑक्साइड पहिला कंपाऊंड आहे. प्रिपरेशन फ्रॉम सल्फर ही एक खूपच सिंपल मेथड आहे. सल्फर प्लस ऑक्सिजन फॉर्म्स SO2. सल्फर आणि ऑक्सिजन कंबाईन होतात, S plus O2 फॉर्म्स SO2. नेक्स्ट वन इज फ्रॉम सोडियम सल्फाइड. सोडियम सल्फाइड Na2SO3 plus H2SO4, it forms Na2SO4 plus H2O plus SO2. इथे 5 प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यासोबत SO2 फॉर्म होतो. From sulfide, this is an industrial method which is used in the industries to make sulfur dioxide. 2 ZnS zinc sulfide plus 3 oxygens, it combines and forms 2 ZnO plus 2 SO2 in aqueous. ही एक मेथड आहे. दिस इज व्हेरी used in industry, very much used in industries. 4 FeS2 plus 11 O2, it forms 2 Fe2O3 and 8 SO2. बघा, SO2 मॉलिक्यूल इथं खूप जास्त प्रमाणात फॉर्म होतात, म्हणून ही इंडस्ट्रियल मेथड खूप जास्त प्रमाणात यूज केली जाते. अँड इट इज व्हेरी इम्पॉर्टंट ऑल्सो, म्हणजे हे तुम्हाला पाठ असायला पाहिजे. 4 FeS2 plus 11 O2 forms 2 Fe2O3 and 8 SO2. Physical properties: sulfur dioxide is colorless with pungent smell, poisonous in nature, soluble in water. Sulfurous acid आपल्याला माहित आहे, acid drain मध्ये सल्फर डायऑक्साइड खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. It liquefies at room temperature and boils at 263 degree Kelvin. Chemical properties: reaction with Cl2 सोबत रिएक्शन झाली तर काय फॉर्म करतो, SO2 Cl2 which is called as sulfuryl chloride. Reaction with O2, 2SO2 plus O2, V2O5 vanadium pentoxide 2SO3, sulfur trioxide. And with reaction with NaOH, बघा रिएक्शन विथ O2, SO2 एकदा फॉर्म झालं, H plus O2 SO2 फॉर्म झालं, परत ऑक्सिजन सोबत जर कंबाईन झालं तर तो सल्फर ट्रायऑक्साइड फॉर्म करतो. रिएक्शन विथ NaOH सोबत रिएक्शन झाली तर Na2SO3 सोडियम सल्फाइड इथं फॉर्म होतो. रिएक्शन विथ Na2SO3 plus H2O plus SO2, 2 NaHSO3 means sodium hydrogen sulfide is formed. म्हणजे बघा रिएक्शन्स एकमेकांवर अवलंबून आहेत. इथे बघा रिएक्शन विथ NaOH, फर्स्ट ऑफ ऑल आपण एक रिएक्शन बघितली, S plus O2 फॉर्म्स SO2. त्याच्यानंतर NaOH सोबत रिएक्शन जर झाली तर SO2 सोबत तर सोडियम सल्फाइड फॉर्म होतो. तो सोडियम सल्फाइड परत
SO2 मध्ये रिॲक्ट झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रोडक्ट भेटतो सोडियम हायड्रोजन सल्फाइड. And after that we are going to see the reducing property. Moist SO2 reduces ferric salts into ferrous salt. The reaction goes like this: 2Fe plus 3 plus SO2 with water, it forms 2Fe plus 2. Oxidation state change होतोय. फेरसचा ऑक्सिडेशन स्टेट +3 होतं तर +2 मध्ये आलं, रिडक्शन झालेलं आहे. SO2 plus 2H2O, तर इथं SO4 2 minus plus 4H plus are formed. Moist SO2 decolorizes acidified potassium permanganate 2 KMnO4 plus 5SO2 plus 2H2O. It forms K2SO4 2H2SO4. Moist SO2 reduces halogens to halogen acids. I2 सोबत जर रिएक्शन झाली तर आपल्याला इथं हॅलोजन ऍसिड म्हणजेच इथं सल्फ्युरिक ऍसिड फॉर्म झालेला दिसतोय. नेक्स्ट, स्ट्रक्चर ऑफ SO2. SO2 चा स्ट्रक्चर बघा कसा आहे. विथ अ लोन पेअर, इथं वर आपल्याला लोन पेअर दिसतोय आणि खाली दोन ऑक्सिजन सोबत डबल बॉन्ड्स आहेत. बॉन्ड अँगल 119 डिग्री इथं आहे दोन ऑक्सिजन मध्ये, and 1.431 is a bond length in this SO2 molecule. Uses of sulfur dioxide. Sulfur dioxide is used as a bleaching agent for delicate articles like wool, silk and straw. It is used as anti-chlor. Anti-chlor means to remove excess of chlorine from fabric after bleaching. It is used in preparation of H2SO4 and bisulfite. Liquid SO2 is used as a solvent for many inorganic and organic compounds. It is used in refining petroleum and sugar, and also used as disinfectant for killing disease, germs, fungi and certain molds. Sulfuric acid H2SO4, त्याचं प्रिपरेशन बघूया. सेकंड कंपाऊंड आपण बघतोय सल्फरचा. फर्स्ट इज SO2, त्याच्यानंतर H2SO4, प्रिपरेशन बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस. कॉन्टॅक्ट प्रोसेस मध्ये बघा, फॉर्मेशन ऑफ SO2. SO2 कसा फॉर्म होतो, दोन पद्धती आपण बघितल्या. एक तर सिंपल आहे S+O2 SO2, आणि दुसरी इंडस्ट्रियल प्रोसेस आपण बघितली आहे 4FeS2 plus 11O2, it forms 2Fe2O3 and 8SO2. आता SO2 फॉर्म झाल्यानंतर पुढची प्रोसेस आहे फॉर्मेशन ऑफ SO3, म्हणजे SO2 फॉर्म करायचे आणि त्यानंतर SO3. In the presence of vanadium pentoxide, it forms sulfur dioxide, reacts with oxygen and forms sulfur trioxide. Reaction is exothermic and reversible, and forward reaction leads to decrease in volume. Exothermic reaction आहे ही. Therefore, low temperature and high pressure is favorable to carry out this reaction. Step 3, formation of oleum H2S2O7. बघा, फर्स्ट स्टेप मध्ये काय केलं आपण, सल्फर प्लस ऑक्सिजन, इट फॉर्म्स SO2. नेक्स्ट स्टेप मध्ये SO2 प्लस O2 फॉर्म्स 2 मॉलिक्युल्स ऑफ SO3. त्याच नंतर आपल्याला H2S2O7 म्हणजे ओलियमचं फॉर्मेशन करायचंय. आता SO3 घ्यायचा, सेकंड स्टेपचं प्रोडक्ट घेऊया, त्याला सल्फ्युरिक ऍसिड मध्ये डिझॉल्व्ह करायचं, रिझल्टिंग इन द फॉर्मेशन ऑफ ओलियम. बघा, आपण प्रिपेअर H2SO4 करतोय, पण प्रिपेअर करत असताना SO3 ला अगोदरच आपल्याला सल्फ्युरिक ऍसिड मध्ये डिझॉल्व्ह करून घ्यायचंय, आणि विच ऑन डायल्युशन फॉर्म्स H2SO4. परत आपण H2SO4 सोबत SO3 जेव्हा कंबाईन करणार तेव्हा H2S2O7 तयार होईल. त्याला परत डिझॉल्व्ह केलं तर आपल्याला 2 मॉलिक्युल्स ऑफ H2SO4 दिसतात. म्हणजे आपण इथं जो H2SO4 यूज करतोय त्याचा दुप्पट आपल्याला शेवटी प्रोडक्ट मध्ये भेटेल. ओके, नाहीतर तुम्हाला वाटत असेल की H2SO4 प्रिपेअर करायचंय आणि H2SO4 आपण यूज पण करतोय ऍज अ रिएक्टंट, पण आपण इथं बघू शकता की 2 मॉलिक्युल्स ऑफ H2SO4 आर prepared at the end of the reaction. Physical properties of H2SO4. H2SO4 is colorless, dense, oily liquid. You all very well know about this H2SO4. We use in the laboratory also H2SO4. Freezing point 10.5 degrees Celsius.
and boiling point is 340 degrees Celsius. It is very strong acid. It has a density of 1.84 gram per centimeter cube. It is corrosive and produces severe burns on the skin. आपल्याला माहिती आहे corrosive आहे आणि त्यासोबत जर स्किनच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलं तर आपल्याला severe burns होऊ शकतात. So handle this acid carefully in the laboratory. जेव्हा लॅबोरेटरी मध्ये तुम्ही यूज करणार तेव्हा केअरफुली हँडल करायचं. केमिकल प्रॉपर्टीज, acidic character means the compounds gives H plus ions are called as acidic in nature. So H2SO4 is acidic, it gives 2 H plus ions. Reactions with metals सोबत reaction काय होत असेल तर corrosion form होतो इथं. Zn plus H2SO4 ZnSO4 plus H2. तुम्ही कधी एक्सपेरिमेंट बघितला असेल झिंक मेटलचे जे झिंक मेटल जर आपण घेतला आणि त्यावरती H2SO4 HCl कोणताही ऍसिड जर आपण त्याच्या सोल्युशन मध्ये या झिंक मेटलला डीप केलं तर आपल्याला तिथे बबल्स निघताना दिसतात. H2 चे बबल असतात ते. We can see by our eyes that bubbles are coming up from the metal. म्हणजे आपण बघू शकतो असे हे बबल्स मोठमोठे आपल्याला H2 गॅसचे दिसतात आणि इथं झिंक मेटल काय होतो डिझॉल्व होतो आणि करोजन होतो त्याचा. नेक्स्ट Cu gives SO2, कॉपर प्लस H2SO4. H2SO4 सोबत कॉपर मेटलचं डिफरंटली सांगतो आपण. बाकीचे मेटल्सचं काय होईल सल्फाइड फॉर्मेशन होईल पण कॉपरच्या बाबतीत कॉपर सल्फेट तर फॉर्म होतोच आणि SO2 सुद्धा इथे आपल्याला ऍज अ बाय प्रोडक्ट भेटतो. Reaction with non-metals, H plus 2H2SO4 forms SO2 plus 2H2O. And carbon जेव्हा H2SO4 सोबत रिएक्ट होतो तेव्हा CO2 plus 2SO2 and 2H2O. इथे बघा SO2 चा फॉर्मेशन दिसतो आपल्याला ह्या काही रिएक्शन्स मध्ये कॉपर सोबत किंवा नॉन मेटल्स सोबत. डिहायड्रेटिंग प्रॉपर्टी आहे C12H22O11. If we react this with concentrated H2SO4, then 12 atoms of carbon and 11 H2O molecules are formed. Reaction with salt सोबत रिएक्शन काय होईल बघा NaCl आणि H2SO4 याची आपण रिएक्शन घडवून आणली. Then sodium hydrogen sulfide is formed. KNO3 सोबत KHSO4, potassium hydrogen sulfide is formed. CaF2 सोबत H2SO4 रिएक्ट केलं तर calcium sulfate is formed. Acts as oxidizing agent म्हणून सुद्धा H2SO4 यूज होतो. फॉर एक्झाम्पल HBr. ऑक्सिडायझिंग म्हणजेच काय ऑक्सिडेशन मीन्स रिमूव्हल ऑफ हायड्रोजन. So hydrogen from this bromine is removed by using this H2SO4. Br2 plus SO2 and 2H2O molecules are formed. 2Hi plus H2SO4, I2, SO2 and 2H2O are formed. मॅक्सिमम रिएक्शन मध्ये आपल्याला एक बाय प्रोडक्ट दिसतो इथं SO2 कारण H2SO4 मध्ये SO4 आहे तर H plus निघून गेले तर आपल्याला SO2 फॉर्म करणं सोपं आहे. Uses of H2SO4. Laboratory reagent आहे. You all know about that. Manufacture of acid साठी केलं जातं. Disinfectant, drugs, dyes बनवण्यासाठी used as dehydrating agent and oxidizing agent. Textile, paper, dyeing industries मध्ये, leather industry मध्ये सुद्धा टॅनिंग करण्यासाठी यूज करतात. रिफायनिंग ऑफ पेट्रोलियम मध्ये यूज आहे इन द मॅन्युफॅक्चर ऑफ नायट्रोसेल्युलोज प्रोडक्ट. क्लोरीन अँड कंपाउंड्स ऑफ क्लोरीन. Chlorine came from the Greek word chlorus, which means greenish yellow. Chlorine gas is greenish yellow in appearance. That's why it is called as chlorine in Greek. Discovered by skill, it is found only in the combined state. Main source is seawater, which contains NaCl, other rock salts, and other chloride minerals like MgCl2, KCl, 6H2O, horn silver, AgCl, etc. These are the sources. Preparation. Chlorine can be prepared by oxidation of hydrochloric acid with any of the following.
बघा ऑक्सिडेशन ऑफ हायड्रोक्लोरिक ऍसिड ही मेथड यूज करून आपण क्लोरीन प्रिपेअर करू शकतो बाय युजिंग एनी ऑफ द मेथड. खाली मेथड्स दिलेले आहेत MnO2 plus 4HCl, MnCl2 plus Cl2 plus 2H2O. सेकंड इज KMnO4 पोटॅशियम परमॅंगनेट. त्याच्या सोबत आपण रिएक्शन करून इथं क्लोरीन फॉर्म करू शकतो. बघा 5Cl2. By the action of concentrated sulfuric acid on a mixture of sodium chloride and manganese dioxide, reaction takes place in two steps. First step is 4NaCl plus 4H2SO4 forms sodium hydrogen sulfate plus 4HCl. MnO2 plus 4HCl, MnCl2 plus 2H2O. ओव्हरऑल रिएक्शन जर आपण बघितली तर इथं लक्षात येईल आपल्या 4NaCl plus MnO2 plus 4H2SO4 मॉलिक्यूल 4HCl कॅन्सल्ड हिअर. आपण जेव्हा ओव्हरऑल रिएक्शन लिहितो तेव्हा एरोच्या ह्या साइडला आणि त्या साइडला सेम असतील तर आपण त्याला काय करतो, कट करतो. तर इथं 4H2SO4 forms 4NaHSO4 plus MnCl2 plus 2H2O plus Cl2. एक सेकंड. सॉरी. मॅन्युफॅक्चर ऑफ क्लोरीन. मॅन्युफॅक्चर आता ही इंडस्ट्रियल प्रोसेस आहे, डेकन्स प्रोसेस, ओल्ड अँड अब्सोल्यूट मेथड. It is very much in use. Chlorine can be prepared by the oxidation of hydrogen chloride gas by atmospheric oxygen in the presence of CuCl2 as catalyst. बघा ही रिएक्शन कशी होते. 4HCl hydrogen chloride when react with oxygen at the temperature 400 to 500 degrees Celsius or 723 degree Kelvin, 2Cl2 plus 2H2O. Then it forms, the temperature shouldn't be below 350 because at this temperature oxygen wouldn't decompose by HCl at all. So the temperature plays very important role in this industrial process called as Deccan's process. Deccan's process मध्ये लक्षात काय ठेवायचं, HCl react with oxygen and forms chlorine and 2H2O. Electrolytic properties. Electrolysis माहिती आहे तुम्हाला. Electrolysis मध्ये by the electrolysis of brine. Brine is a solution which contains concentrated solution of NaCl with water. Chlorine is liberated at the anode. Reaction कशी होते बघा. NaCl आहे, NaCl is a polar solute. H2O is also polar solvent. They dissociate in the ions and forms NaCl forms Na plus and Cl minus, and H2O forms H plus and O minus ions. So at cathode H plus plus electron hydrogen, H plus electron hydrogen आणि इथे दोन हायड्रोजन जेव्हा रिएक्ट होतात तेव्हा H2 गॅस इव्हॉल्व होते. एनोड वर Cl minus Cl plus electron, Cl plus Cl क्लोरीन गॅस इज इव्हॉल्व. बघा इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस तुम्हाला डायग्राम मध्ये दाखवेन. Here the diagram for the construction for this इलेक्ट्रोलायसिस प्रोसेस. इथे तुम्हाला एक रॉड दिसतोय, इथे एक रॉड आहे, हे दोन रॉड आहेत, इथे बॅटरीने कनेक्टेड असतात. हा सॅच्युरेटेड सोल्युशन आहे ब्राईनचा. सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणजे हायेस्ट क्वांटिटी ऑफ NaCl इज डिसॉल्व्ड इन स्मॉलेस्ट क्वांटिटी ऑफ वॉटर. म्हणजे जास्तीत जास्त NaCl थोड्याशा क्वांटिटी ऑफ वॉटर मध्ये डिसॉल्व्ह केलेला घेतलेला आहे आणि इथं काय केलंय, इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड केली किंवा बाहेरून इलेक्ट्रिसिटी दिलेली आहे. तर ह्या रिएक्शन मध्ये काय होतं, एनोड आहे, कॅथोड आहे. पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड जवळ काय होणार, Cl मायनस इलेक्ट्रॉन्स इथं अट्रॅक्ट होणार. कॅथोड जवळ कोण अट्रॅक्ट होणार आहे, इथं कॅथोड जवळ H प्लस. तर इथं H प्लस काय करतात, सोल्युशन मधले H2O मधले H प्लस इथं अट्रॅक्ट होतात, ह्या इलेक्ट्रोड जवळ जातात आणि आपल्या जवळ इलेक्ट्रॉन नाहीये, तो इलेक्ट्रॉन घेतात. आता घेतात म्हणजे हा इलेक्ट्रॉन आलाय कुठून, तर Cl मायनस जवळ एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आहे, बरोबर आहे. Cl मायनस म्हणजे त्याच्याजवळ एक एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आहे. प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन सेम असताना त्यांच्यावर कोणताही चार्ज नसतो, पण एखाद वेळेस इलेक्ट्रॉन
लूज किंवा गेन केले तर त्यांच्यावर चार्जेस येतात. तर Cl मायनस जवळ एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा आहे, तो एक इलेक्ट्रॉन काय होतो एनोड अट्रॅक्ट करून घेतो आणि एक इलेक्ट्रॉन गेन करून घेतल्यानंतर सर्किट कंप्लीट होत असताना इलेक्ट्रॉन इथून या दुसऱ्या इलेक्ट्रोड वर जातो आणि इथून हायड्रोजन ते इलेक्ट्रॉन गेन करतात. Physical properties of chlorine. Chlorine is a greenish yellow gas having pungent and suffocating odor. It is poisonous in nature. It can be easily liquefied into a greenish yellow liquid which boils at 293 degree Kelvin. It dissolves in water to give chlorine water. माहिती आहे आपल्याला आपण वॉटर क्लीन करण्यासाठी क्लोरीनचा यूज करतो, क्लोरीन वॉटर. It is 2 to 5 times heavier than air. 2 to 5 times heavier than air. Reaction with metal. क्लोरीनचे रिएक्शन मेटल सोबत काय होतात बघा. अल्युमिनियम सोबत अल्युमिनियम ट्रायक्लोराइड, NaCl, सोडियम क्लोराइड, FeCl3, फेरस सोबत, म्हणजे हायली रिएक्टिव्ह आहे विथ मेटल्स. मेटल सोबत हायली रिएक्टिव्ह का आहे तर मेटल्स काय करतात बघा, इलेक्ट्रॉन्स लूज करतात आणि क्लोरीन हॅज ग्रेट अफिनिटी टुवर्ड्स द इलेक्ट्रॉन्स, म्हणून मेटल्स सोबत क्लोरीन लवकर रिएक्ट होतो अँड इट फॉर्म्स दिस कंपाउंड्स. रिएक्शन विथ नॉन मेटल्स. कधी तुम्हाला ह्या रिएक्शन्स पाठ करायच्या असतील तर तुम्हाला ह्याच्या बेसिक थिंग्स माहित असतील तर तुम्हाला रिएक्शन लवकर पाठ होतील. बघा, क्लोरीनची रिएक्शन आपल्याला सोडियम सोबत करायची आहे, तर सोडियम काय करतोय, एक इलेक्ट्रॉन लूज करतोय. क्लोरीन एक इलेक्ट्रॉन त्याला हवंय, म्हणजे तो इलेक्ट्रॉन काय करणार, गेन करणार, म्हणजे इथं बॉन्ड कोणता फॉर्म होणार, NaCl. आता इथे अल्युमिनियम आहे, अल्युमिनियम has atomic number 13 and in the last shell it has 3 electrons. म्हणजे मेटल्स इलेक्ट्रॉन लूज करतात हे तर माहिती आहे तुम्हाला. आता इथे लास्ट ऑर्बिट मध्ये 3 इलेक्ट्रॉन्स आहेत, म्हणजे तो 3 इलेक्ट्रॉन्स लूज करणार. आता 3 इलेक्ट्रॉन गेन करण्यासाठी किती क्लोरीन लागतील, तिथं किती क्लोरीनची गरज आहे, 3 क्लोरीन, बरोबर आहे. 3 क्लोरीन पाहिजे आपल्याला, पण 3 क्लोरीन जर असतील तर AlCl3 फॉर्म होतो, पण 3 क्लोरीन नाही भेटत आपल्याला, आपल्याला Cl2 च्या फॉर्म मध्ये क्लोरीन भेटत असतो. एकटा क्लोरीन स्टेबल नाहीये, दॅट्स वाय वी कॅन नॉट गेट दॅट. सो 3Cl2 करायचं आणि 2Al, आणि इथं रिएक्शनच्या एंडला प्रोडक्ट 2AlCl3 इथं फॉर्म होईल. रिएक्शन विथ नॉन मेटल्स. नॉन मेटल्स सोबत P4 आणि H ची रिएक्शन बघा, इथं काय होते, 4PCl3 and 4s2Cl2 असे कंपाऊंड फॉर्म होतात. अफिनिटी फॉर हायड्रोजन, हायड्रोजन सोबत रिएक्ट झालं तर HCl फॉर्म होतो. H2s गॅस सोबत रिएक्ट झालं तर HCl प्लस सल्फाइड इथं फॉर्म होतं, सल्फर. रिएक्शन विथ NH3, अमोनिया, अमोनिया सोबत रिएक्शन NH4Cl, अमोनियम क्लोराइड फॉर्म होतो. आपल्या लॅब मध्ये आपण खूप यूज करतो बघा NH4Cl, तर त्याची प्रिपरेशन मेथड काय आहे तर NH3 प्लस 3Cl2. एक्सेस मध्ये जर घेतलं तर काय होणार बघा, इथं NH3 प्लस 3Cl2, म्हणजे इथं लिमिट मध्ये घेतलंय, जेवढी रिएक्शनचे प्रोडक्ट आहेत तेवढंच घेतलेलं आहे. पण एक्सेस मध्ये घेतलं फक्त NH3 एकच आहे, इथं 8 होते बघा, डिफरन्स बघा. इथे एक NH3 आहे, 1 मॉलिक्यूल प्लस 3Cl2, देन इट फॉर्म NCl3 प्लस 3HCl. अशा पद्धतीने प्रोडक्ट फॉर्म होतील. कंपाउंड्स ऑफ सल्फर, सल्फर डायऑक्साइड हे बघितलं आपण, एक मिनिट. इलेक्ट्रोलाइट प्रोसेस बघितली आताच आपण.
हे सुद्धा बघितलं आपण NH3 एक्सेस मध्ये यूज केल्यानंतर काय फॉर्म होतात. NH3 एक्सेस असेल तर 6NH4Cl NH3 च्या जागी जर Cl2 एक्सेस मध्ये यूज केलं तर NCl3 and HCl products are formed. Reaction with alkali NaOH plus Cl2 NaCl plus NaClO plus H2O. Sodium hypochlorite is formed. 6 NaOH plus 3 Cl2 NaCl NaClO3 plus 3 H2O. Sodium chlorate is formed. Chlorine when reacted with dry slaked lime gives bleaching powder. जेव्हा chlorine react होतो dry slaked lime सोबत it gives bleaching powder. CaOH twice plus Cl2 CaOCl2 plus H2O. Reaction with hydrocarbon organic compounds. आता organic compounds means the compounds which contain carbon. तर कार्बन कंटेनिंग कंपाउंड सोबत जेव्हा Cl2 रिएक्ट होतो then it forms CH4 plus Cl2 CH3Cl methyl chloride plus HCl is formed. H2C double bond CH2 plus Cl2 it forms. इथे ऍडिशन रिएक्शन होते बघा CH2 CH2 सोबत इथला मधला बॉन्ड ब्रेक होतो आणि Cl इथं अटॅच होतात. इथं सबस्टिट्यूशन रिएक्शन आहे टाइप्स दिलेले तिथं सबस्टिट्यूशन रिएक्शन CH4 plus Cl2 बॉन्ड फॉर्म होतो दोघांमध्ये CH3 plus Cl सबस्टिट्यूट झालाय हायड्रोजनच्या जागी क्लोरीन आणि हायड्रोजन परत एका क्लोरीन सोबत इथं HCl फॉर्म करतो. ऍडिशन रिएक्शन आहे CH2 डबल बॉन्ड CH2 त्यामध्ये Cl2 चा ऍडिशन झालेला आहे दुसरा एखादा प्रोडक्ट फॉर्म झालेला नाही किंवा कुणाला रिप्लेस सबस्टिट्यूट केलं नाही. Oxidizing properties 2FeSO4 H2SO4 plus Cl2 it forms Fe2SO4 thrice plus 2HCl. Sulfides FeSO4 H2SO4 आणि Cl2 या सर्वांची जेव्हा रिएक्शन होते तेव्हा Cl2 reacts like oxidizing property शो करतो. Na2SO3 plus Cl2 and H2O सल्फेट फॉर्मेशन होतो इथं Na2SO3 जर असेल आणि त्याच्यासोबत Cl2 आणि H2O ची रिएक्शन झाली तर सल्फेट फॉर्मेशन टेक्स प्लेस. ब्लीचिंग प्रॉपर्टी क्लोरीन shows bleaching property Cl2 plus H2O from HCl plus HOCl. HOCl again react to form HCl plus oxygen. Uses of chlorine for purification or sterilizing of drinking water. प्युरिफिकेशन साठी क्लोरीन यूज करतात बघा स्विमिंग पूल मधला जो वॉटर आहे तर त्याला सुद्धा क्लीन करण्यासाठी क्लोरीनचा यूज केला जातो. For bleaching wood pulp required for manufacture of paper and rayon, bleaching cotton and textiles. For extraction of metals like gold and platinum. In the manufacture of dyes, drugs and organic compounds such as CCl, CHCl, DDT, refrigerants, etc. म्हणजे खूप इम्पॉर्टंट रोल हा प्ले करतो. गोल्ड आणि प्लॅटिनम मेटल एक्स्ट्रॅक्ट करायच्या ज्या रिएक्शन्स आहेत मेटॅलर्जिकल प्रोसेसेस ज्या आहेत तर त्यामध्ये सुद्धा क्लोरीन प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल. In the preparation of poisonous gases such as phosgene, COCl, tear gas, CCl, NO, mustard gas, etc. Next point is interhalogen compounds. Interhalogen compound. Halogen forms binary compound with hydrogen. With oxygen, they form oxoacids, and with halogens, they form interhalogen compound. म्हणजे halogen halogen मधले ब्रेक बॉन्ड फॉर्मेशन होऊन जे कंपाउंड तयार होतात तर त्याला म्हणतात इंटर हॅलोजन कंपाउंड. हॅलोजन बायनरी कंपाउंड फॉर्म करतात बरोबर आहे कारण त्यांच्या लास्ट ऑर्बिट मध्ये एक इलेक्ट्रॉन आहे. दे आर व्हेरी हाय they possess very high electronegativity that's why they react and form binary compounds. With oxygen oxygen सोबत ऑक्सो ऍसिड्स फॉर्म करतात. हॅलोजन सोबत इंटर हॅलोजन कंपाउंड म्हणजेच त्याचा एक्झाम्पल इथं आहे क्लोरीन आहे. फॉर एक्झाम्पल क्लोरीन फॉर्म्स फ्लोराइड फ्लोरीन सोबत
हे 3 कंपाऊंड फॉर्म करू शकतो, ClF, ClF3 and ClF5. फ्लोरीन नाही फॉर्म करू शकत कारण त्याचं साईज खूप स्मॉल आहे, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी खूप हाय आहे, म्हणून फ्लोरीन सोबत सगळेच इंटरहॅलोजन कंपाऊंड्स फॉर्म करतात बिकॉज ऑफ द साइज अँड इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. ब्रोमीन BrF, BrF3, BrF5. फ्लोरीन सोबत BrCl. बघा फ्लोरीन सोबत सगळेच तेवढेच प्रोडक्ट फॉर्म करतात, फक्त आयोडीन एक एक्स्ट्रा फॉर्म करतो IF7. क्लोराइड BrCl, ICl, ICl3 and ब्रोमाइड सोबत फक्त आयोडीन काय करतो IBr फॉर्म करतो इथे. All halogens belong to the same group. They differ in electronegativities. Same group चे आहेत बघा halogens helium, neon, fluorine, chlorine, bromine, iodine. They are all belong to the same group but have different electronegativities. Fluorine has the highest electronegativity. Fluorine ची electronegativity खूप जास्त आहे because it has very small साइज असल्यामुळे न्यूक्लियस मध्ये जे प्रोटॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन्सला अट्रॅक्ट करत असतात, तर ते अट्रॅक्ट करण्याची जी हे आहे कमी स्फेअर मध्ये असल्यामुळे जवळ असल्यामुळे ते अट्रॅक्शन जास्त असतो आणि एकच इलेक्ट्रॉन कमी आहे म्हणून याची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी जास्त असते. Due to this, 2 or more halogen atoms combine to form species which may be ionic or neutral. The neutral molecules are called interhalogen compounds. For example, ClF, BrF3. बघा, more halogen atoms combine to form species which may be ionic or neutral. Ionic किंवा neutral दोन्ही फॉर्म करू शकतात, पण जे न्यूट्रल आहेत त्यालाच आपण interhalogen compounds म्हणतो. Interhalogen compounds are classified depending on their composition. General formula is XX n times. Where X is the halogen having larger size, म्हणजे X dash आहे दुसरा इथं X dash n. X symbol कुणाचा आहे, large size ज्याचा असेल तो, and is more electropositive comparing to the other halogen. असं नाहीये की हे इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहेत, all are इलेक्ट्रोनिगेटिव्ह, पण त्यांचे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीज मध्ये डिफरन्स असतो आणि ज्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी लेस असेल त्या दोघांमध्ये ज्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी लेस असेल तो असेल X, and X dash is the halogen having smaller size and lesser electronegativity. The compound is considered as the halide of X. For example, ClF. Here the halogen having larger size is chlorine. ClF मध्ये larger size कोणाची आहे, क्लोरीनची. That's why X dash मध्ये क्लोरीन कोण आहे, X आहे. X dash कोण आहे तर फ्लोरीन आहे. It is more electropositive than the fluorine and hence the interhalogen compounds is named as chlorine monofluoride. म्हणजे नेम इंटरनॅशनल नेमिंग करत असताना आता ह्याची नेमिंग कशी करायची आहे, तर जो लार्ज साईजचा आहे तर त्याला अगोदर लिहायचं आपल्याला क्लोरीन आणि त्यानंतर आपल्याला फ्लोरीन किंवा दुसरे हॅलोजन असतील तर ते किती आहे त्यावरून मोनो डाय ट्राय फ्लोराइड करायचं. n times is the number of atoms of X dash attached to X. As the ratio radius of X is equal to radius of X dash increases, the value of n also increases. रेशो मध्ये बघा रेडियस ऑफ X and रेडियस ऑफ X dash जसं जसा इन्क्रीज होईल रेशो त्यांचा डिफरन्स असेल तसं तसं इन्क्रीज इन द व्हॅल्यू ऑफ n होईल. Interhalogen compounds have even number of atoms 2, 4, 6, 8. For example, ClF atoms has 4 atoms. म्हणजे टोटल नंबर ऑफ atoms जर काउंट केले कुणाचेही तरीही ह्याचा टोटल नंबर ऑफ एलिमेंटचा काउंट इवन नंबर्स मध्ये येणार 2, 4, 6. इथे ClF मध्ये 4 आहे, ClF मध्ये नाही ClF3 मध्ये इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे. The properties of interhalogen compounds are generally intermediate between those of the halogens from which they are made.
जनरली इंटरमिडिएट बिटवीन म्हणजे त्यांचे जे प्रॉपर्टीज आहेत त्या जनरली इंटरमिडिएट असतात, मधल्या प्रॉपर्टीज असतात. कुणासारख्या असतात तर हॅलोजन्स ज्यांच्यापासून ते बनलेले आहेत त्या दोघांच्या मधल्या म्हणजे क्लोरीन फ्लोरीनच्या ज्या मेन प्रॉपर्टीज आहेत त्यांच्या, तर त्या प्रॉपर्टीज मधले सिमिलर प्रॉपर्टीज जवळपासचे प्रॉपर्टीज दोघांच्याही प्रॉपर्टीज कंबाईन करून ह्या इंटर हॅलोजन कंपाऊंडच्या प्रॉपर्टीज असतात. 4. The central halogen exhibits different oxidation states in compounds, different interhalogen. Number of X dash atoms in the compound is always odd. They are all diamagnetic. These are the examples, states of interhalogen compounds at 25 degrees Celsius. 25 degrees Celsius ला काही states दिलेले आहेत म्हणजे कशा कंडिशन मध्ये हे इंटरहॅलोजन कंपाऊंड्स असतात ते बघा. CLF कलरलेस गॅस, BRF पेल ब्राउन गॅस, BRCl गॅस, ICl रुबी रेड सॉलिड अल्फा फॉर्म असेल तर आणि बीटा फॉर्म असेल तर ब्राउन रेड सॉलिड. IBr ब्लॅक सॉलिड, CLF3 is colorless gas, BRF3 is yellow green liquid, IF3 is yellow powder, ICl3 is orange solid dimerizes to form I2Cl6 having Cl bridges and X-5 ह्याचे काही एक्झाम्पल आहेत. IF5 colorless gas at room temperature but solid below 77 degree Kelvin. BRF5 colorless liquid, CLF5 is colorless liquid and last one is IF7. Only iodine forms IF7 X-7 compound and which is colorless gas. Structure of some interhalogen compound. काही interhalogen compound चे इथे structure दिलेले आहेत. See, iodine monochloride. ClICl. It is linear in shape. ClF3 chloride trifluoride having the structure like this, bent T-shaped. Bent structure आहे हा. Cl च्या around 3 fluorine atoms are attached like this, which have angle 89 degree and bent T-shaped structure is formed here. BRF3 चा structure कसा आहे बघा. क्लोरीन ClF3 आणि BRF3 मध्ये डिफरन्स आहे. ब्रोमीन च्या जवळ 2 लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत. That's why it is also formed bent T-shaped but lone pairs are present. आणि इथं बॉन्ड अँगल जे आहे तर ते ClF3 पेक्षा थोडासा कमी आहे because of the presence of these lone pairs. BRF5 bromine pentafluoride. One lone pair is present and 5 fluorine atoms are attached like square pyramidal shape is formed here. ClF5 chlorine pentafluoride. Chlorine pentafluoride square pyramidal shape इथं form होतो. Uses of helium, neon and argon. Helium चे use काय बघा. Mixture of helium and oxygen is used for artificial breathing of asthma patient. Mixture of helium and oxygen. ब्रीथिंग चे पंप असतात बघा. अस्थमा पेशंट जर असतील तर असं छोटासा पंप असतो आणि त्यानं काय करतात, ब्रीथिंग डिफिकल्टी जेव्हा येते तेव्हा ते पंप घेतात आणि त्यानं असं पंपिंग करून श्वास घ्यायचा प्रयत्न करतात. तर त्यामध्ये मिक्सचर असतं कुणाकुणाचा, हेलियम आणि ऑक्सिजनचा. त्यामध्ये क्वेश्चन हा विचारू शकतात MCQ मध्ये वगैरे. Mixture of helium and oxygen is used for respiration by sea divers. बघा म्हणजे जिथे जिथे श्वास घेण्यास डिफिकल्टीज असतात तिथे हे हेलियम आणि ऑक्सिजनचा मिक्सचर यूज होतो. रेस्पिरेशन ऑफ सी डायव्हर्स. सी मध्ये डायव्हर्स असतात म्हणजेच काय तर सी मध्ये खारी खोल उतरतात बघा आणि तिथे त्यांना काय बघायचं असेल किंवा काही शोधत असतील तर ते काय करतात, सी डायव्हर्स मागच्या साईडला एक सिलेंडर असतो आणि त्यामधून त्यांच्या तोंडाला असा मास्क लावल्यासारखा असतो आणि त्यामधून हेलियम आणि ऑक्सिजन ते रेस्पिरेशन साठी यूज करतात. फॉर फिलिंग बलून्स अ मिक्सचर ऑफ हेलियम अँड हायड्रोजन इज यूज. बघा याचे बलून्स तुम्हाला माहित आहेत. काही बलून्स असतात बघा की ते वरच जात असतात म्हणजे आपल्या हातातून निसटले की ते वरच जाणार
असे जे लाईट वेट गॅसेस फिल केलेले बलून्स असतात, जनरली आपण ब्लूम केलेला बलून नाही, तर ते हेलियम आणि हायड्रोजन ह्या गॅसेसचं मिक्सचर 85% हेलियम अँड 15% हायड्रोजन याचं मिक्सचर करून काही बलून्स फिल ब्लो केलेले असतात. तर ते ब्लो केलेले बलून्स असं वर जात असतात, म्हणजे ते खाली थांबतच नाही, खाली जरी जमिनीवर ठेवलं तरी ते डायरेक्ट वर जातात. तर त्या बलून्सला फिलिंग करण्यासाठी helium is used for producing inert atmosphere required for welding purpose and metallurgy of some metals. Liquid helium is used for producing low temperature required for research. Low temperature करण्यासाठी रिसर्च मध्ये जर लागत असेल तर हेलियम लिक्विड यूज केलं जातं. इन लो टेम्परेचर गॅस थर्मोमेट्री फॉर प्रोडक्शन ऑफ लेझर्स. लेझर्स माहिती आहे आपल्याला, लेझर्स ट्रीटमेंट करण्यासाठी प्रिपरेशन करण्यासाठी हेलियम यूज होतो. यूज टू प्रेशराइज फ्युएल टँक्स ऑफ लिक्विड फ्युएल रॉकेट्स. फ्युएल टँकला प्रेशराइज करण्यासाठी रॉकेट्स मध्ये हे यूज केलं जातं. यूज एज शिल्डिंग गॅस फॉर आर्क वेल्डिंग अँड इन सुपरसोनिक वाइंड टनेल्स. Helium nucleus is used as a bombarding particle for disintegration of atoms. बघा, हेलियमचा यूज आपल्याला बॉम्बार्डिंग पार्टिकल म्हणून सुद्धा करतो आपण डिसइंटिग्रेशन ऑफ ॲटम्स मध्ये. यूज फॉर मॅग्नेटिक रेझोनन्स. अल्फा रेज म्हणतात बघा हेलियमलाच. Used for magnetic resonance imaging. In neon discharge lamps and signs, these signs are visible from the long distances and also in mist or fog. बघा, neon discharge lamp or signs म्हणजे जे रोडवर साइन्स लावलेले असतात किंवा डिस्चार्ज लॅम्प आहेत, लॅम्प असतात, तर ते दूर जरी फोग असेल तरीही आपल्याला पावसाच्या दिवसात म्हणा किंवा थंडीच्या आपल्याला फोग दिसतो. तर त्या फोग मधून सुद्धा लाईट दिसावे, रोड दिसावं आपल्याला, त्यासाठी हे लॅम्प मध्ये यूज करतात. निऑन. मिक्सचर ऑफ निऑन अँड हेलियम इज युज्ड इन सर्टेन. निऑनचे युजेस आहेत बघा हे. सेकंड, मिक्सचर ऑफ निऑन अँड हेलियम इज युज्ड इन सर्टेन प्रोटेक्टिव्ह इलेक्ट्रिकल डिव्हाइसेस सच एज voltage stabilizers and current rectifiers. For production of lasers, it is also used and in fluorescent tubes. Fluorescent tube जे असतात आपल्या घरी आपण ट्यूब्स यूज करतो, तर त्यामध्ये सुद्धा निऑन गॅस प्रेझेंट असते. आता लास्ट आहे अर्गॉन. अर्गॉन मध्ये बघा त्याचे युजेस फॉर प्रोड्युसिंग इनर्ट ॲटमॉस्फिअर इन वेल्डिंग अँड स्टील प्रोडक्शन. Mixture of 85% argon and 15% N2 is filled in electric bulb to increase of filament. In filling fluorescent tubes and radio balls, it is mixed with neon to get lights of various colors. Now, some MCQ questions are here. Which of the following bonds will be most polar? ह्यामधला कोणता बॉन्ड असा आहे जो मोस्ट पोलार आहे? NaCl, OF, NF और NN. सो विचार करा कोणता बॉन्ड मोस्ट पोलार आहे, पोल्स कुठे जास्त आहेत? आन्सर आहे सी. Polarity of the bond depends upon the electronegativity difference of the two atoms forming the bond. दोन atoms जे आहेत तर त्यामध्ये जो बॉन्ड आहे तर त्यांच्या इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्सेस वरून आपल्याला पोलॅरिटी माहित होते. ग्रेटर द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स, मोर इज द पोलॅरिटी ऑफ द बॉन्ड. म्हणजे ग्रेटर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स असेल तर तिथं पोलॅरिटी सुद्धा जास्त असते. फॉर एक्झाम्पल NCl, OF, NF, NN या कंपाऊंड्स मध्ये NCl ची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स बघा 3.04, नायट्रोजन साठी, क्लोरीन साठी 3.16, ऑक्सिजन 3.5 and फ्लोरीन 4.0.
फ्लोरीनची हायेस्ट आहे बघा. पूर्ण पिरियडिक टेबल मध्ये हायेस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी असणारा एलिमेंट कोणता आहे तर तो आहे फ्लोरीन. And after fluorine, oxygen has the highest electronegativity in the periodic table. So 3.5 and 4 NF मध्ये जो बॉन्ड आहे तर त्या बॉन्ड मध्ये 3.04 4.0 नायट्रोजन मध्ये 3.04 3.04 ह्या बॉन्ड्स मधला जो इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स आहे त्याला जर आपण काउंट केलं तर आपल्याला जास्त डिफरन्स कुठे दिसतोय तर तो 3.5 पासून 4. म्हणून तो बॉन्ड कसा आहे जास्त पोलार आहे. नायट्रोजन आणि फ्लोरीन मधला सॉरी ऑक्सिजन फ्लोरीन नाही नायट्रोजन आणि फ्लोरीन मधला 3.04 टू 4.0. तर इथं डिफरन्स आपल्याला जवळपास 1 दिसतोय. इथं हाफ आहे. तर इथं NF मध्ये जो पोलॅरिटी डिफरन्स आहे त्याचमुळे मोस्ट पोलार बॉन्ड इज फाउंड इन NF. Which of the following statements is not true for halogens? All form monobasic oxoacids, all are oxidizing agents, all but fluorine show positive oxidation states, fluorine has the highest electron gain enthalpy. नीटच्या 2018 मध्ये हा क्वेश्चन विचारलेला आहे. Which of the following statement is not true for halogens? All forms monobasic ऑक्झोएसिड्स बरोबर आहे का नाहीये. मोनोबेसिक ऑक्झोएसिड फॉर्म करतात सगळेच म्हणजे ट्रू आहे हे. ऑल आर ऑक्सिडायझिंग एजंट हा सुद्धा ट्रू आहे. ऑल बट फ्लोरीन शो पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट. This is not correct because all halogens show both positive and negative oxidation states while fluorine shows only negative oxidation state. तर इथं त्याचं उलट दिलेलं आहे. फक्त निगेटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट फ्लोरीन शो करतो आणि बाकीचे बोथ पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट्स शो करतात. सो द ऑप्शन 3 इज करेक्ट विथ +1 ऑक्सिडेशन स्टेट. Which of the following oxoacids of phosphorus has strongest reducing properties? H4P2O7, H3PO3, H3PO2, H3PO4. ओडिसाची नीट एक्झाम 2019 ची तेव्हा हा क्वेश्चन विचारलेला आहे. याचा आन्सर आहे सी. Acids which contain pH bonds have strong reducing properties. pH बॉन्ड ज्याच्यामध्ये असेल तर तो जास्त स्ट्रॉंग रिड्युसिंग प्रॉपर्टीज एक्वायर करतो. That's why among the given compounds H3PO2 is the strongest reducing agent as it contains 2 pH bonds. H3PO2 मध्ये 2 pH bonds आहेत. Identify the correct formula of oleum from the following. Oleumचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला H2SO7. तर हे आहेत काही क्वेश्चन MCQ चे एक्झाम्पल आपण सॉल्व केले आहेत. सो आपण अशा पद्धतीने आज चॅप्टर एलिमेंट्स ऑफ ग्रुप 16, 17, 18 हा एलिमेंट हा चॅप्टर इथे लर्न केलाय. अभ्यास करा. हॅव अ नाईस डे.
शब्द दिसतात ना सर तिथं सगळे.
केली पुढे तर असं वर्क Hello students, welcome to our crash course. Myself Mrs. Pool NR from SGM College Karad. Today we are going to overlook the topic transition and inner transition element according to the CET, JEE, NET and other competitive exams. Then what are transition elements and inner transition elements? In periodic table, the elements which are placed from this group 3 to group 12 are the transition elements, and which are placed at the bottom are inner transition elements. These transition elements are also called as D block elements, and inner transition elements are called as A block elements. Why these are called as D block elements? Because last electron in D block element enters in the n-1 d orbital, and hence which is called as the D block elements. And these inner transition elements are called as F block elements because last electron enters in the n-2 F orbitals, and hence which are called as the F block elements. And these are inner transition elements. Then there are 4 series of the transition element. This is the first series from scandium to zinc. This is the second series from yttrium to cadmium. Third, here is lanthanum, and then from hafnium to mercury. Here is actinium, rutherfordium to copernicium. And these are the 2 lanthanide series and actinide series. In transition series, you have to remember all the elements in the first series and their names, symbols and atomic number. पहिल्या series मधले सगळे elements चे नेम, सिम्बॉल आणि atomic number तुमचे काय पाहिजेत, पाठ पाहिजेत. दुसऱ्या series मध्ये ऍटलिस्ट दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या series मधले पहिल्या एलिमेंटचा atomic number आणि लास्ट एलिमेंटचा atomic number, नेम, सिम्बॉल या गोष्टी तुमच्या पाठ पाहिजेत. कसं लक्षात ठेवायचं ते आपण आणखी बघूया. कारण CET ला बऱ्याच वेळेला फर्स्ट एलिमेंट आणि लास्ट एलिमेंट विचारले जातात. 4D, 5D, 6D series मध्ये. 3D series मध्ये प्रत्येक एलिमेंट वरती क्वेश्चन असतो, त्याच्या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आणि त्याच्या सर्व प्रॉपर्टीज. त्यामुळे 3D च्या म्हणजे पहिल्या सिरीजच्या सर्व एलिमेंटचे सिम्बॉल, ॲटॉमिक नंबर, नाव काय करायचे तुम्ही लक्षात ठेवायची आहेत. आता ट्रान्झिशन एलिमेंटची डेफिनेशन काय आहे? एलिमेंट्स in which there is a incompletely filled d orbitals in their elementary state or common oxidation state. म्हणजे ज्या एलिमेंट्स मध्ये n-1 d orbitals हे इनकम्प्लिटली फिल्ड असतात ते ट्रान्झिशन एलिमेंट्स. त्यांच्या कुठल्या स्टेट मध्ये, तर एलिमेंटरी म्हणजे नॅचरल स्टेट मध्ये किंवा कॉमन ऑक्सिडेशन स्टेट मध्ये. आता या डेफिनेशन प्रमाणे जर आपण गेलो तर स्कॅन्डियम 3D सिरीज मध्ये स्कॅन्डियम टू कॉपर मध्ये n-1 d ऑर्बिटल्स हे इनकम्प्लिटली फिल्ड असतात. परंतु जर झिंकचा आपण विचार केला तर झिंक 3D10 त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असतं 4s2, म्हणजे n-1 d ऑर्बिटल हे काय असतं, कम्प्लिटली फिल्ड असतं नॅचरल स्टेट मध्ये. आणि त्याच्या कॉमन ऑक्सिडेशन स्टेट मध्ये सुद्धा झिंकची कॉमन ऑक्सिडेशन स्टेट आहे +2. त्याचं कॉन्फिगरेशन 3D10 4s2 आहे नॅचरल मध्ये. +2 मध्ये 4s मधले 2 इलेक्ट्रॉन गेल्यावर राहिले 3D10 आणि +2 कॉमन ऑक्सिडेशन स्टेट मध्ये सुद्धा 3D ऑर्बिटल्स कम्प्लिटली भरलेली आहेत. आणि त्यामुळे अकॉर्डिंग टू डेफिनेशन ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेतच. अकॉर्डिंग टू डेफिनेशन
the zinc, cadmium, mercury are not the transition element. इथं क्वेश्चन कसा असू शकतो, which of the following is not transition elements, आणि तुम्हाला पर्याय दिले जातील स्कँडियम, फॅनॅडियम, क्रोमियम, मॅंगनीज आणि झिंक. कुठलेही यामधले दिले जातील आणि झिंक जर दिला असेल तर झिंक इज नॉट ट्रान्झिशन इलेमेंट, हे लक्षात ठेवायचं. तर कॉपर मध्ये त्याच्या कॉपर हा काय आहे, ट्रान्झिशन इलेमेंट आहे, कारण त्याच्या कॉमन ऑक्सिडेशन स्टेट मध्ये +2 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये त्याचे N-1 d ऑर्बिटल्स हे इनकम्प्लिटली फिल्ड असतात. तिथं 3d9 कॉन्फिगरेशन येतं. लक्षात आलं तुमच्या? तर विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट ट्रान्झिशन इलेमेंट असा जर क्वेश्चन असेल तर हे लास्ट जे आहेत झिंक, कॅडमियम किंवा मर्क्युरी यांचा 6D चा अजून अभ्यास स्टडी चालू आहे. तर हे काय येणार, डेफिनेशन प्रमाणे ट्रान्झिशन मध्ये येणार नाहीत. बट प्रॉपर्टीज आर सिमिलर टू ट्रान्झिशन इलेमेंट, हेन्स विच आर इन्क्लुडेड इन दिस ट्रान्झिशन इलेमेंट्स. Then question may be asked like, what is the name and symbol of the first element in 3D series? 3D series किंवा त्याला काय म्हणायचं, फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज. आता फर्स्ट ट्रान्झिशन कुठला इलेमेंट आहे पहिला, तर स्कँडियम. स्कँडियम सिम्बॉल काय, Sc, atomic नंबर काय 21, आणि लास्ट कोणता आहे झिंक विथ atomic नंबर 30. देन दुसरा कुठला आहे एट्रियम. आता याच दुसऱ्या सिरीज मधला पहिला आहे एट्रियम, atomic नंबर 39. आपण पुढे आणखी या सिरीज बघणार आहोत. याच मध्ये आणखी काय लक्षात ठेवायचे तुम्ही, तर हे इलेमेंट ओळीनं कसे बघायचे आहेत आपण पुढे बघूया आणखी. तर त्याच्यामध्ये हे जे कॉपर, सिल्वर, आयर्न, गोल्ड हे काय आहे, सगळे ट्रान्झिशन इलेमेंट्स आहेत. आणि युरेनियम, थोरियम, प्रोएक्टिनियम हे सगळे काय आहेत, इनर ट्रान्झिशन इलेमेंट्स आहेत. The transition elements belongs to D block and which are placed in group 3 to 12. आणि पिरियड कोणते आहेत, आता 3D ची सिरीज आहे ती 3D म्हणजे लास्ट इलेक्ट्रॉन 3D ऑर्बिटल मध्ये जातो, म्हणजे हे 4th पिरियड मध्ये आहे. These are placed in 4th, 5th, 6th and 7th period. What is the position of the transition elements in periodic table विचारलं, किंवा which are includes in the group, पर्याय दिला जातो which are included in group 1 and 2, 3 and 4, or 3 to 12, 13 to 15, or which in group 3. तर पर्याय आन्सर काय, 3 to 12, which are placed in group 3 to 12 or in between the 2 and 13 group. And period कोणते, placed in the period 4, 5th, 6th and 7th. फक्त जर ट्रान्झिशनच पहिल्या सिरीजचं विचारलं आपल्याला 3D सिरीजचं, which are placed in group 3 to 12 and placed in period कोणता, तर 4th पिरियड मध्ये हे काय झालेले असतात, प्लेस असतात. आणि 4D सिरीज आहे ती 5th पिरियड मध्ये असणार आहे, ग्रुप तेच असणार आहेत. 5D 6th पिरियड मध्ये आणि 6D 7th पिरियड मध्ये असणार आहेत. तर या पहिल्या सिरीजला, फर्स्ट सिरीजला 3D का म्हणायचं, why this series is called as 3D series, because last electron enters in the 3D orbital or there is a successively filling or progressively filling of 3D orbitals, hence it is called as the 3D series. In 4D series there is a successively filling of the 4D orbitals, hence which is called as the 4D series. Similarly 5D and 6D series. आता या 3D series मध्ये बघा, पहिला इलेमेंट आहे Sc, स्कँडियम, दुसरा टिटॅनियम, फॅनॅडियम, क्रोमियम, मॅंगनीज, आयर्न, कोबाल्ट, निकेल, कॉपर आणि झिंक. आता हे सगळे इलेमेंट्स विथ देअर ॲटॉमिक नंबर आपल्याला काय पाहिजे, 5 पाहिजे. आता मी कसं लक्षात ठेवलंय बघा, आमच्या शिक्षकांनी सांगितलेलं तेच. SC सायन्स कॉलेज, TI टीचर इन्व्हेंटेड, व्हिडिओ, कॅसेट रेकॉर्ड, माय नंबर, फे, को, नी, क्यू, ZN 30.
म्हणजे Zn30 म्हणजे Znचा atomic नंबर 30 आपल्याला लक्षात राहायला पाहिजे आणि सुरू झाले कुठून 21 पासून. परंतु याचा मध्ये आधी सिम्बॉल बदलता कामा नये, म्हणजे इलेमेंट मागं पुढे होता कामा नये. सिम्बॉल इलेमेंट जर मागं पुढे झाले तर त्याचे atomic नंबर आपण चुकणार. तर किती इलेमेंट आहेत प्रत्येक सिरीज? ईच सिरीज इन्क्लूड्स द 10 इलेमेंट्स. प्रत्येक सिरीज मध्ये किती इलेमेंट आहेत? 10 इलेमेंट. बघा पुन्हा काय आहे. पहिला इलेमेंट कोणता? स्कॅन्डियम. सायन्स कॉलेज, टीचर इन्व्हेंटेड, व्हिडिओ, कॅसेट रेकॉर्डर, माय नंबर, फेकोनिक्यू Zn30. म्हणजे पहिली सिरीज तुमची पाठ झाली विथ atomic नंबर. तुम्ही 2-3 वेळा प्रॅक्टिस केली की पाठ होणार. किंवा कोणताही फनी सेंटेन्स करा. 4D series starts with the yttrium, atomic number 39. 21 मध्ये 18 मिळवले, 39 झाले. And ends with the cadmium. 30 मध्ये 18 मिळवली की काय झाले? कॅडमियम झाले. म्हणजे फर्स्ट इलेमेंट ऑफ द 4D series yttrium and last is the cadmium. And 5D series first element is lanthanum. परंतु लॅन्थॅनम नंतरचे 14 इलेमेंट्स हे लॅन्थॅनॉइड मध्ये येतात. त्यामुळे 57 नंतर atomic नंबर 72 येतो, 58 येत नाही. 72 हफनियम टू कॅडमियम हे सगळे कशामध्ये आले? 4D series मध्ये आले. त्याचा which is the first element in the second series of the transition element, किंवा which is the first and second elements, which are the first and second element in the transition series असेल तर पहिला इलेमेंट कुठला आहे? यट्रियम विथ atomic नंबर 39 आणि झिरकोनियम विथ द atomic नंबर 40. किंवा बऱ्याच वेळेला फर्स्ट आणि लास्ट इलेमेंट विचारला जातो. फर्स्ट आहे यट्रियम विथ atomic नंबर 39 आणि लास्ट आहे कॅडमियम विथ atomic नंबर 48. आणि 5D series मध्ये फर्स्ट आहे तो लॅन्थॅनम विथ atomic नंबर 57 आणि लास्ट आहे मर्क्युरी विथ atomic नंबर 80. 6D मध्ये फर्स्ट with atomic number 89 actinium and last 112 that is the UUB un by UM. किंवा त्याचा फॉर्म्युला आहे कोपर्निकियम, त्याचं नेम आहे. तर हे आता 6D सिरीजचा अजून स्टडी चालू आहे. तर हे या 4 सिरीज. आता याच्यामध्येच आपण बघूया जे लास्ट इलेमेंट आहे ते त्यांच्या बऱ्याच प्रॉपर्टीज काय वेगळ्या आहेत. आपण म्हटलं डेफिनेशन प्रमाणे हे कशामध्ये येणार नाहीत तर ट्रान्झिशन इलेमेंट मध्ये येणार नाहीत. किंवा त्यांचं जे मेल्टिंग पॉइंट आहे, इतर यांचे मेल्टिंग पॉइंट हे सगळे मेटल्स आहेत. डी ब्लॉक मध्ये सगळे काय? ऑल आर metals but less electropositive than the metals in the S block element and more electropositive than the metals in the P block element. आणि मेटल्स असल्यामुळे यांचा मेल्टिंग पॉइंट काय असतो? जास्त असतो. पण जे शेवटचे झिंक, कॅडमियम, मर्क्युरी यांचा मेल्टिंग पॉइंट जो आहे तो काय असणार आहे? लोएस्ट असणार आहे. प्रत्येक सिरीज मध्ये 3D सिरीज मध्ये लोएस्ट मेल्टिंग पॉइंट कुणाचा असेल? झिंकचा. 4D मध्ये कॅडमियमचा, 5D मध्ये मर्क्युरीचा. त्याचबरोबर आणखी एक्सेप्शन काय असणार आहे त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. बाकीचे जे एलिमेंट्स आहेत त्यांना पर्टिक्युलर मेटॅलिक स्ट्रक्चर असतं. म्हणजे जसं हेक्झॅगोनल क्युबिक क्लोज्ड, बॉडी सेंटर्ड क्युबिक. तसेच झिंक, कॅडमियम, मर्क्युरी जे आहेत त्यांचं मेटॅलिक स्ट्रक्चर हे पर्टिक्युलर मेटॅलिक स्ट्रक्चर त्यांना असत नाही. आता क्वेश्चन काय काय बघा. याचे फर्स्ट आणि लास्ट एलिमेंटचे नेम्स अँड सिम्बॉल्स सगळ्या सिरीजचे. आता transition elements means how properties between the S and P block elements, and it forms the bridge between the S and P block elements, and hence which are called as the transition. There are 3 series आपण बघितला. पहिली series 3D scandium to zinc, second series 4D yttrium to cadmium, third series 5D series lanthanum to mercury but omitting cerium to lutetium, कारण cerium to lutetium हे काय आहेत? लॅन्थेनॉइड्स आहेत. आणि 4D 4th series 6D जे आहे which begins with the actinium and still incomplete. आता ती कंप्लीट झालेली आहे पण त्याचा स्टडी अजून चाललेला आहे. पोझिशन काय पिरियोडिक टेबल मधली? इन बिटवीन दी ग्रुप 2 and group 13 means from group 3 to group 12 and in period
4th, 5th, 6th and 7th पिरियड. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे इलेक्ट्रॉनची रचना. तर आता जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बऱ्याच वेळा डी ब्लॉकचं विचारलं जातं. डी ब्लॉकचं बघायचं ब्ल्यू लेटर्स मध्ये दिलेलं आहे N-1D 1 to 10 and NS 1 to 10. हे कशाच आहे जनरल डी ब्लॉक इलेमेंटचं किंवा ट्रान्झिशन इलेमेंटचं कॉन्फिगरेशन आहे. आपल्याला जर पर्टिक्युलर 3D 4D किंवा 5D जर विचारलं तर आपल्याला ते पर्टिक्युलर लिहिता आलं पाहिजे. क्वेश्चन कसा असतो, व्हॉट इज द जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ ट्रान्झिशन इलेमेंट्स, आणि तिथं वेगवेगळी छान कॉन्फिगरेशन दिली जातात. आता N-1D ऑर्बिटल हे प्रोग्रेसिव्ह फिलिंग असतं तिथं, त्यामुळे N-1D मध्ये 1 to 10 इलेक्ट्रॉन असतात आणि NS मध्ये 1 to 2 असतात. आता 3D सिरीजचं कॉन्फिगरेशन बघूया. पर्टिक्युलरली काय दिलंय 3D सिरीज आर्गॉन 3D 1 to 10 4s2 म्हणजे आर्गॉनचं कम्प्लीट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, कारण आर्गॉनचा अटॉमिक नंबर आहे 18, तिथं 18 प्लस 3D 1 to 10 4s2 म्हणजे आर्गॉनचं कम्प्लीट आणि 3D 1 to 10 4s2. 4D सिरीजचं कसं असणार, आर्गॉन नंतर इनर्ट गॅस कुठला आहे क्रिप्टॉन, त्यामुळे लक्षात ठेवायला सोपं आहे आर्गॉन क्रिप्टॉन झेनॉन. 4D सिरीजचं 4D 1 to 10 5s 0 to 2 आणि 5D सिरीज झेनॉन 5D 1 to 10 6s2. काही वेळेला इथं आपण फसू शकतो. तर बघा फर्स्ट सिरीज 3D फिलिंग आहे पण 3 मधली S आणि P भरलेली आहे म्हणजे 3s to 3p6 भरलेली आहे, जी D आहे शेल ती भरत आहे. त्यामुळे तसं जरी दिलं तर S आणि P भरलेली आहे, 3D मात्र 1 to 10 इलेक्ट्रॉन असू शकतील. 6D सिरीजचं बघा शेवटचा इनर्ट गॅस काय रेडॉन. आता इथे कसं 3D 1 to 10 4D 1 to 10 5D 1 to 10, आता खाली आलं 6D 1 to 10 आणि 7s2. जर तुम्हाला पर्टिक्युलर 3Dचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन विचारलं, व्हॉट इज द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ 3D सिरीज, जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 3D सिरीज, आणि हे 4 पर्याय दिले तर तुम्ही 3Dचं म्हटल्यानंतर 3Dचंच लिहिलं पाहिजे. इथं तुम्ही दुसरं जनरल लिहून चालत नाही. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ 3D सिरीज ऑफ डी ब्लॉक इलेमेंट्स. आता 3D सिरीजचं डी ब्लॉक इलेमेंटला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लक्षात ठेवायला एकदम सोपं आहे आणि ते तुमचं पाठच पाहिजे. पहिला इलेमेंट कोणता आहे बघा स्कॅन्डियम, सिम्बॉल काय SC, ॲटॉमिक नंबर 21. दुसरा टिटॅनियम TI, ॲटॉमिक नंबर 22. व्हॅनेडियम, क्रोमियम, मँगॅनीज, आयर्न, कोबाल्ट, निकेल, कॉपर आणि झिंक. पुन्हा एकदा मी सेंटेन्स सांगते, सिम्बॉल पहिल्यापासून बघा. सायन्स कॉलेज, टीचर इन्व्हेंटेड, व्हिडिओ, कॅसेट रेकॉर्डर, माय नंबर, फेको, नी, क्यू, ZN30. आता याचे तुमचे ॲटॉमिक नंबर जर पाठ असतील तर एक्सपेक्टेड आणि ऑब्झर्व्ड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन एकदम सोप्या पद्धतीने आपल्या लक्षात राहतं आणि ते तुमचं पाठच पाहिजे. आता फक्त जर आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन विचारलं असेल तर आर्गॉन लिहायची गरज नसते, फक्त 3D 1 4s2 असं लिहिलं तरी चालतं. संपूर्ण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहायचं असेल तर विथ आर्गॉन लिहिलं तर चालतं. आता आपण ऑब्झर्व्ड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनच बघूया कारण ते जास्त महत्वाचं आहे. ऑब्झर्व्ड, आता बघा ॲटॉमिक नंबर स्कॅन्डियमचा काय आहे 21 आणि ऑब्झर्व्ड कॉन्फिगरेशन काय आहे आर्गॉन 3D 1 4s2. दुसरा कुठला आहे टिटॅनियम, ॲटॉमिक नंबर काय 22, इथं काय आर्गॉन 3D 2 4s2. तिसरा कुठला आहे व्हॅनेडियम, ॲटॉमिक नंबर 23, आर्गॉन 3D 3 4s2. म्हणजे इथं जर ॲटॉमिक नंबर 21 असेल तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मध्ये काय येतंय 3D 1. ॲटॉमिक नंबर जर 22 असेल तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मध्ये काय येतंय 3D 2. ॲटॉमिक नंबर 23 असेल तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आलं
3D3 आलं. आता क्रोमियमचं एक्सपेक्टेड आहे ते क्रोमियमचं आपण आणि कॉपरचं ऑब्झर्व्ड वेगळं आहे आणि एक्सपेक्टेड वेगळं आहे ते आपण शेवटी बघू. आता बरं इथं बघू आपण क्रोमियमचं एक्सपेक्टेड काय आहे 3D4 कारण त्याचा ॲटॉमिक नंबर किती आहे 24. पण ऑब्झर्व्ड काय थोडंसं वेगळं आहे 3D5 ते का आपण खाली बघू. आता मँगॅनीज ॲटॉमिक नंबर 25 कॉन्फिगरेशन काय आलं 3D5 आयर्न ॲटॉमिक नंबर 26 आहे म्हटलं इथं काय आलं 3D6 कोबाल्ट 27 म्हणून इथं आलं 3D7 बघा 4s2 सगळीकडे काय आहे कॉमन आहे. निकेल 3D8 कारण ॲटॉमिक नंबर 28. तर कॉपरचं काय पाहिजे होतं आपल्याला एक्सपेक्टेड काय आहे 3D9 पाहिजे होतं परंतु आहे इथं काय 3D10 आणि सगळ्यात शेवटचा जो आहे तो झिंक ॲटॉमिक नंबर 30 आहे म्हणजे 3D10 तर ॲटॉमिक नंबर आणि सिम्बॉल लक्षात राहिले की हे कॉन्फिगरेशन तुमच्या इझी लक्षात राहणार आहे. हे आणि तुम्हाला ऑक्सिडेशन स्टेटसाठी कलरसाठी काय आहे युजफुल आहे त्यामुळे हे तुमचं पाठच असलं पाहिजे. आता क्रोमियम आणि कॉपरचं कॉन्फिगरेशन कसं वेगळं आहे ते बघूया. आता क्रोमियमचा ॲटॉमिक नंबर काय आहे 24 एक्सपेक्टेड काय आहे या डायग्राम मध्ये बघा 3D4 पण आपल्याला माहित आहे वी नो दी हाफ फिल्ड अँड कम्प्लिटली फिल्ड ऑर्बिटल्स आर more stable or they have extra stability. हाफ फिल्ड आणि कम्प्लिटली फिल्ड ऑर्बिटलची स्टॅबिलिटी काय असते एक्स्ट्रा असते. आता इथं 3D4 हे 3D चे किती 5 ऑर्बिटल्स आणि 4s2 कॉन्फिगरेशन आहे आपलं एक्सपेक्टेड. There is a energy difference between 3D and 4s is the less and hence to gain extra stability one electron from 4s transferred to this 3D. या डायग्राम मध्ये बघायचे तुम्ही 4s मधला एक इलेक्ट्रॉन कुठं ट्रान्सफर होतो 3D मध्ये ट्रान्सफर होतो आणि कॉन्फिगरेशन काय होतं 3D5 खाली दिले 3D5 4s1. Thus the 3D orbitals are becomes half filled and 4s also becomes half filled and half filled orbitals are more stable than the incompletely filled orbitals and therefore observed configuration is 3D5 क्वेश्चन कसा असू शकतो द ऑब्झर्व्ड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ क्रोमियम इज पर्याय असतील 3D4 3D5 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 किंवा 4s1. तर करेक्ट आन्सर काय आहे 3D5 टू गेन एक्स्ट्रा स्टॅबिलिटी वन इलेक्ट्रॉन फ्रॉम 4s ट्रान्सफर टू द 3D. This is the configuration of chromium. Then configuration of the copper. Here copper atomic number is 29. Therefore observed configuration is काय असणार आहे आपलं 3D9 observed configuration असणार आहे. परंतु इथं 3D9 डायग्राम बघा डायग्राम मध्ये 3D9 4s2 कम्प्लिटली फिल्ड आहे पण 3D9 कसा आहे इनकम्प्लीट आहे. जर एक इलेक्ट्रॉन 4s मधला 3D मध्ये ट्रान्सफर झाला तर 3D ऑर्बिटल्स काय होणार आहे कम्प्लिटली फिल्ड होणार आहे. अँड देअरफॉर टू गेन एक्स्ट्रा स्टॅबिलिटी वन इलेक्ट्रॉन फ्रॉम 4s ट्रान्सफर टू दी 3D ऑर्बिटल्स अँड देयर इज अ फॉर्मेशन ऑफ द 3D10 4s1 electronic configuration. 4s becomes the half filled and 3D becomes the completely filled. Thus the observed configuration is 3D10 4s1. Question काय असू शकतो what is the outer electronic configuration of copper. तर ते काय असणार आहे वेगवेगळे पर्याय दिले जातील. करेक्ट आन्सर असणार आहे 3D1 4s2 किंवा कॉपर आणि कॉपर +1 ऑक्सिडेशन स्टेट. कॉपर +1 म्हणजे त्याच्यावरची +1 ऑक्सिडेशन स्टेट म्हणजे त्या कॉपर मधला जो 4s मधला इलेक्ट्रॉन आहे तो 4s मधला लास्ट इलेक्ट्रॉन जाणार आणि कॉन्फिगरेशन काय होणार 3D10 होणार कॉपर +1 चा म्हणजे कम्प्लिटली फिल्ड अँड हाफ फिल्ड ऑर्बिटल्स ह्या एक्स्ट्रा स्टॅबिलिटी. देन ऑक्सिडेशन स्टेट्स ऑफ द ट्रान्झिशन सेरीज.
The oxidation states are due to the loss of electron. तर पहिल्यांदा फोर्थ शेल ही त्याची आउटर शेल आहे, त्यामुळे पहिल्यांदा 4s मधले इलेक्ट्रॉन लॉस होणार. ब्ल्यू लेटर्स बघा, लॉस ऑफ 1 इलेक्ट्रॉन फ्रॉम 4s leads to the formation of the M plus ions, and loss of 2 4s electrons, there is a formation of the M plus 2 ions. जर 4s मधला एक इलेक्ट्रॉन गेला तर M प्लस एक इलेक्ट्रॉन गेला, एक निगेटिव्ह चार्ज गेला म्हणजे एक पॉझिटिव्ह चार्ज आला, M प्लस आयन तयार होतील. 4s मधले दोन्ही इलेक्ट्रॉन गेले तर M प्लस 2 आयन तयार होतील. 4s मधले 2 आणि 3d मधला एक इलेक्ट्रॉन गेला तर M प्लस 3 आयन तयार होईल. 4s मधले 2 आणि 3d मधले 2 इलेक्ट्रॉन गेले तर M प्लस 4 आयन तयार होईल. आणि सिमिलरली देयर इज अ फॉर्मेशन ऑफ दी positive ions, means which have the with the different oxidation state. तर ऑक्सिडेशन स्टेट आपल्याला atomic नंबर वरून लक्षात ठेवायला काय आहे, एकदम सोपं आहे. आणि त्या तुमच्या ऑक्सिडेशन स्टेट वरती क्वेश्चन असतोच 3D च्या ऑक्सिडेशन स्टेट वरती. पहिला एलिमेंट आहे स्कॅन्डियम, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 3d14s2. आता जनरली +1 ऑक्सिडेशन स्टेट पॉसिबल नसते, कारण त्या पेअर मधून एक इलेक्ट्रॉन रिमूव्ह करणं तसं अवघड असतं. तर 4s इलेक्ट्रॉन दोन्ही लॉस झाले तर पहिली ऑक्सिडेशन स्टेट काय आली, +2. 2 इलेक्ट्रॉन लॉस, 2 निगेटिव्ह चार्ज गेले म्हणून आली ऑक्सिडेशन स्टेट +2. तर 4s मधले 2 गेले आणि हा एक अनपेअर्ड गेला, 3 इलेक्ट्रॉन लॉस झाले की ऑक्सिडेशन स्टेट काय आली, +3. म्हणजे बघा स्टार्ट कुठून झालं, +2 पासून, आणि एंड कुठं झालं, +2 आणि हा अनपेअर्ड एक +3. तसं तर टिटॅनियमला +2 +3 +4, +2 पासून स्टार्ट होते, 2 +2 +4 ला एंड होते. इथं +2 पासून स्टार्ट झालं, 2 +3 +5 ला काय झालं, एंड झालं. म्हणजे डी अनपेअर्ड किती, 3. आता इथं बघा, इथं +1 सुद्धा पॉसिबल आहे, कारण 4s मध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे. म्हणजे क्रोमियमचे ऑक्सिडेशन +1 सुद्धा असू शकते. +1 आणि एंड कुठं होणार, डी मध्ये किती अनपेअर्ड आहेत, 5. 5 आणि 6, +1 +2 +3 +4 +5 +6. म्हणजे नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन वाढत गेले तशा ऑक्सिडेशन स्टेट काय होत गेला, वाढत. आणि मॅंगॅनीजला हायेस्ट नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स आहेत, आणि विच हॅज द हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट्स विच रेंजेस फ्रॉम +2 to +7. किती आहेत, 1 2 3 4 5 6 ऑक्सिडेशन स्टेट्स आहेत मॅंगॅनीजला. तर मॅंगॅनीजच्या पुढे आपण गेलो कुठं, आयर्नला. आता आयर्नला बघा, पुन्हा ऑक्सिडेशन स्टेट कमी झाल्या, +2 to +6 झाल्या. का बरं कमी झाल्या, कारण +2 ला सुरुवात झाली, +2 चे 2 झाल्यावर लॉस झाल्यावर +2. 3d6 जेव्हा कॉन्फिगरेशन आहे तेव्हा 3d किती, 5 ऑर्बिटल्स असतात डी चे. 3d6 आहे म्हणजे त्यामधला एक डी काय आहे, पेअर्ड आहे, आणि तिथे किती अनपेअर्ड इलेक्ट्रॉन राहिले, 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, आणि प्लस हे 2 4s मधले, म्हणजे मॅक्झिमम किती इलेक्ट्रॉन लॉस होऊ शकतात, त्याची 6. आणि म्हणून ऑक्सिडेशन स्टेट कुठून सुरू होते, +2 to +6. तर 3d7 ला गेल्यावर इथं डी मधले 2 इलेक्ट्रॉनचं पेअरिंग झालं आणि 3च अनपेअर्ड राहिले, म्हणून ऑक्सिडेशन स्टेट सुरू झाली +2 आणि एंड झाला +5. म्हणजेच अनपेअर्ड इलेक्ट्रॉन इथं काय व्हायला लागले, कमी व्हायला लागले पुन्हा, आणि ऑक्सिडेशन स्टेट पुन्हा काय व्हायला लागले, कमी. म्हणजे इनिशियली ऑक्सिडेशन स्टेट इन्क्रीजेस अप टू मॅंगॅनीज अँड देन डिक्रीजेस. इथं निकेलचं काय आहे, 3d8 4s1, आणि त्याचे आता अनपेअर्ड इलेक्ट्रॉन 3d8 म्हणजे 3 पेअर्ड झाले आणि 2 अनपेअर्ड, म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट +2 पासून सुरू झाली, +2 +3 +4. कॉपर मध्ये मात्र हे तुम्ही लक्षात ठेवायचं की ऑक्सिडेशन स्टेट +1, आणि जरी 3d10 कम्प्लिटली फिल्ड असलं तरी सुद्धा याच्यामधला एक इलेक्ट्रॉन लॉस होऊन +2 ऑक्सिडेशन स्टेट पॉसिबल असते. कॉपरच्या कुठल्या ऑक्सिडेशन स्टेट आहेत, +1 आणि +2. आणि झिंकला मात्र एकमेव इलेमेंट असा आहे झिंक, त्याला एकच ऑक्सिडेशन स्टेट आहे, ती म्हणजे कुठली, +2. हे दोन्ही इलेक्ट्रॉन त्यानं 4s मधले लॉस केले तर कॉन्फिगरेशन काय राहिलं, फक्त 3d10 राहिलं. ते याच्यावरती बरेच क्वेश्चन असतात. काय क्वेश्चन असू शकतो,
Which of the following 3D elements has highest oxidation state? सांगा कोणत्याला highest oxidation state आहेत? तर manganese has the highest oxidation state. Which is the common oxidation state in the 3D elements? आता 3D मध्ये प्रत्येक इलेमेंटला असणारी ऑक्सिडेशन स्टेट कोणती सांगा कॉमन? तर प्रत्येक इलेमेंट मध्ये कोणती ऑक्सिडेशन स्टेट कॉमन आहे? +2. +2 is the common oxidation state of the 3D series. Which element shows only one oxidation state? फक्त झिंक असं आहे की त्याला काय आहे? एकच ऑक्सिडेशन स्टेट आहे. आणि 3D series मध्ये this element shows the variable oxidation state, and due to this reason which have the catalytic properties. याचे ऑक्सिडेशन स्टेट व्हेरिएबल असतात म्हणून याच्या कॅटॅलिटिक प्रॉपर्टीज सुद्धा असतात. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल, बरेच क्वेश्चन याच्यामध्ये असतात. कॉमन ऑक्सिडेशन स्टेट, हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट, and which has only one oxidation state. तर हेच पुन्हा बघितलेलं आहे. Scandium has only one unpaired electron. It shows 2 oxidation states, while manganese has how many unpaired electron? 5 unpaired d electron, and show the 6 different oxidation states. Then electronic configuration of various ions. Ions चे electronic configuration कसं काढायचं? आता पहिला बघा कुठला आहे 3D मधला? स्कॅन्डियम आहे इलेमेंट. त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय? 21 वरून आपण लक्षात ठेवलं 3d1 4s2. M प्लस म्हणजे आपल्याला माहित आहे एक इलेक्ट्रॉन लॉस झाल्यानंतर काय येतो? त्याच्यावर एक पॉझिटिव्ह, म्हणजे इथं आपण म्हणूया हा Sc प्लस स्कॅन्डियम वर एक प्लस आला. कधी येणार आहे? 4s मधला एक इलेक्ट्रॉन गेला की इथं 4s1 येणार. 3d1 4s1. M+2 कसे येणार? 4s मधले दोन्ही इलेक्ट्रॉन गेले की काय राहिलं? फक्त 3d. इथं काय पाहिजे? 3d1 पाहिजे. 4s मधले हे दोन इलेक्ट्रॉन लॉस झाले की कॉन्फिगरेशन काय येणार आहे? ते 3d1. आणि M+3 म्हणजे हे तिन्ही इलेक्ट्रॉन लॉस झाले म्हणजे कॉन्फिगरेट करणार 3d0 आणि 4s0 येणार. म्हणजे फक्त इथं कशाचं कॉन्फिगरेशन राहणार आहे? आर्गॉनचं. सिमिलरली इथं +1 ला काय करायचं? इथं 4s मधला एक इलेक्ट्रॉन लॉस करायचा. +2 ला 4s मधले दोन्ही इलेक्ट्रॉन लॉस करून राहिलेले इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहायचं. आणि +3 ला 4s मधले 2 आणि 3d मधला एक इलेक्ट्रॉन लॉस करून राहिलेलं कॉन्फिगरेशन लिहायचं. Elements खालचं बघायला which has the greatest number of oxidation states occur near the middle of the series, that is the manganese, and which is from +7 to +2 to +7. The physical properties of first transition series कुठल्या कुठल्या आहेत? त्याच्या सगळ्या मेटलच्या प्रॉपर्टीज ते दाखवतं. कारण हे सगळे काय आहेत? मेटल. हार्ड आहेत, लस्टरस आहे, मॅलिएबल आहे, डक्टाइल आहे, and which is also good conductors of heat and electricity. Means it shows all the properties of the metals. Except म्हटलंय झिंक, कॅडमियम, मर्क्युरी and manganese. पहिल्यांदा आपण बघितलं all these metal shape shows the typical metallic structures. Then next, the transition metals except zinc, cadmium and mercury are hard and low volatility. म्हणजे त्यांचा बॉइलिंग पॉइंट कमी असणार आहे, सगळे हार्ड असणार आहेत, पण एक्सेप्ट कोण आहे? झिंक, कॅडमियम, मर्क्युरी. थर्ड पॉइंट इज they possess high and melting and boiling point. Next point is 3D series. हे महत्वाचं आहे. 3D series melting point increases up to chromium and then decreases. 3D series मध्ये मेल्टिंग पॉइंट जो आहे तो क्रोमियम पर्यंत वाढत जातो आणि नंतर कमी होतो. म्हणजे 3D series मध्ये सगळ्यात जास्त मेल्टिंग पॉइंट कोणाचा असणार आहे? क्रोमियम. आणि 4D series मध्ये सगळ्यात जास्त मेल्टिंग पॉइंट असणार आहे मॉलिब्डेनमचा आणि नंतर कमी होतो. आणि 5D series मध्ये सगळ्यात जास्त मेल्टिंग पॉइंट कोणाचा असणार आहे?
टंगस्टन डब्ल्यूचा आपल्याला माहित आहे की टंगस्टन फिलामेंट पूर्वी बल्ब मध्ये वापरलं जायचं, कारण त्याचा काय असतो, हायेस्ट मेल्टिंग पॉइंट असतो. त्यामुळं म्हणजे 3D मध्ये क्वेश्चन काय असू शकतो, which of the following element has highest melting point in 3D series. 3D series मध्ये जर विचारलं तर क्रोमियम. which of the following elements has the highest melting point in 4D series विचारलं तर मॉलिब्डेनम. आणि 5D series मध्ये विचारलं तर टंगस्टन. आणि ट्रान्झिशन इलेमेंट्स मध्येच पूर्ण विचारलं किंवा डिब्लॉक इलेमेंट्स मध्ये विचारलं तर टंगस्टन हॅज द हायेस्ट मेल्टिंग पॉइंट. परंतु एक्सेप्शन आपण बघितले, झिंक, मर्क्युरी अँड कॅडमियम हॅज द लोएस्ट मेल्टिंग पॉइंट इन देअर सिरीज. 3D सिरीज मध्ये कुणाचा लोएस्ट असणार आहे, झिंकचा. आणि 4D सिरीज मध्ये कॅडमियमचा. आणि 5D सिरीज मध्ये मर्क्युरीचा. आता या सिरीज मध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात आपण बघू सिरीज या. आता याच्यामध्ये बघा, झिंक सगळ्यात शेवटी आहे. हे सगळे यांचा मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंट काय असणार आहे, कमी. पण इथे जे मध्येच आहेत क्रोमियम, ऍक्च्युअली ॲटॉमिक नंबर इन्क्रीज झाला की मेल्टिंग पॉइंट वाढतो, परंतु मँगनीजचा नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन वाढले की मेल्टिंग पॉइंट वाढतोय. पण एक्सेप्शनली मँगनीजचा मेल्टिंग पॉइंट जास्त नाही, तर तो लो आहे. मँगनीज, टेक्नेटियम, रेडियम यांचा मेल्टिंग पॉइंट काय कमी, परंतु क्रोमियमचा मेल्टिंग पॉइंट 3D मध्ये काय आहे, जास्त आहे. मॉलिब्डेनमचा मेल्टिंग पॉइंट 4D मध्ये जास्त आहे. 5D मध्ये कशाचा आहे, डब्ल्यू टंगस्टनचा जास्त आहे. याचा अजून स्टडी सुरू आहे. अजून एक याच्यामध्ये राहिलेल्या पॉइंट मध्ये बघा, केमिकल ट्विन्स बद्दल तुम्हाला विचारलं जातं. विच आर द केमिकल ट्विन्स. केमिकल ट्विन्स म्हणजे दे हॅव सिमिलर केमिकल प्रॉपर्टीज. आता 3D, 4D आणि 5D सिरीज मध्ये बघा, झिरकोनियम अँड हॅफनियम इज अ केमिकल ट्विन. केमिकल ट्विन means their chemical properties are similar, hence which is called as the chemical twin. Why its chemical properties are similar? Because their atomic radius is similar. And atomic radius actually झिरकोनियम नंतर हॅफनियमचा atomic radius काय व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे. पण पुअर शिल्डिंग इफेक्ट ऑफ 4f ऑर्बिटल्स मुळे atomic radius या दोघांचा काय जातोय, जवळजवळ सेम राहतोय. आणि त्यामुळे यांच्या केमिकल प्रॉपर्टीज सेम आहेत, आणि म्हणून याला काय म्हणायचं, केमिकल ट्विन. सेम रिझन फॉर द नेक्स्ट ट्विन्स. विच आर द केमिकल ट्विन्स? झिरकोनियम अँड हॅफनियम इज अ केमिकल ट्विन, as well as niobium and tantalum is a chemical twin, as well as molybdenum and tungsten is also chemical twin, means which have the similar chemical properties, as well as technetium and radium, which is also a chemical twin. These are the chemical twins. आणि हायेस्ट आणि लोएस्ट मेल्टिंग पॉइंट तुम्हाला सांगितले, ते तुम्ही काय करायचं, लक्षात ठेवायचं, कारण याच्यावरती काय असतात, क्वेश्चन असतात. विच ऑफ द फॉलोइंग हॅज हायेस्ट मेल्टिंग पॉइंट अँड विच ऑफ द फॉलोइंग हॅज द लोएस्ट मेल्टिंग पॉइंट. अँड नेक्स्ट इज द ट्रेंड्स इन द atomic properties of the first transition series. पहिला ट्रेंड आहे atomic and ionic radii. ब्लू लेटर्स बघा, atomic radii of the element of transition series decreases gradually from left to right. म्हणजे ऍज युजुअल atomic radius काय होतो, डिक्रीज होतो. परंतु हा ग्राफ बघूया आपण atomic radiusचा. इथं बघा खालची जी आहे ती 3D सिरीजचे atomic radius दिलेले आहेत. The 3D series atomic radius gradually काय होत गेलाय, डिक्रीज होत गेले. परंतु निकेल नंतर कॉपर आणि झिंकचा atomic radius काय होत गेलाय, वाढलेला आहे. म्हणजे कॉपर आणि झिंकचा इथं सुद्धा शेवटच्या 4D सिरीज मध्ये शेवटच्या 2 एलिमेंटचे atomic radius काय होत आहेत, वाढतायत. म्हणजे झिंक पर्यंत atomic radius डिक्रीज होत नाही. तर याचं रिझल्ट काय असू शकतं, झिंक मध्ये 3D ऑर्बिटल्स कम्प्लिटली फिल्ड आहेत, 4s ऑर्बिटल कम्प्लिटली फिल्ड आहे, and there may be इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन. आता मध्येच एखाद्याचा साईज कधीही वाढत असेल तर त्याचं रिझन हे असू शकतं की इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन,
किंवा मध्ये जर साईज कमी झाला तर त्याचं रिझन असू शकतं की पुअर शिल्डिंग इफेक्ट. इथं काय सांगायचंय, ग्रॅज्युअल डिक्रीज इन atomic radius but at the end there is a increase in atomic radius to small extent in all the series. Ionic radii also same trend, that is which also decreases from with decreases with increase in atomic number or from left to right. Then ionization enthalpy means amount of energy required to lose the electron from the outermost shell. outermost shell मधला इलेक्ट्रॉन काढण्यासाठी लागणारी एनर्जी म्हणजे आयोनायझेशन एनर्जी. व्हॉट इज फर्स्ट आयोनायझेशन एनर्जी? तर पहिला इलेक्ट्रॉन रिमूव्ह करण्यासाठी लागणारी एनर्जी म्हणजे फर्स्ट आयोनायझेशन एनर्जी. If there is a formation of the monopositive cation by loss of the one electron, and second ionization enthalpy means amount of energy required to remove the second electron from monopositive cation is the second ionization enthalpy. And third means amount of energy required to remove the third electron, means the electron from the dipositive cation is the third ionization enthalpy. And always IE3 is greater than IE2 than the IE1. म्हणजे सर्वात कमी फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी असते, नंतर सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी आणि नंतर थर्ड आयोनायझेशन एन्थाल्पी. कारण पॉझिटिव्ह आयन पासून इलेक्ट्रॉन रिमूव्ह करणं डिफिकल्ट असतं, त्यामुळे IE2 ची व्हॅल्यू आणि IE2 ची व्हॅल्यू IE1 पेक्षा जास्त आणि IE3 ची व्हॅल्यू ही IE2 पेक्षा काय असते, जास्त असते. आता ऍक्च्युली इथं काय पाहिजे, थोडीशी इरेग्युलरिटी, ऍटॉमिक साईज डिक्रीज होतोय म्हणजे आयोनायझेशन एन्थाल्पी काय व्हायला पाहिजे, इन्क्रीज व्हायला पाहिजे. इथं आयोनायझेशन एन्थाल्पी इन्क्रीज होते, इथे इन्क्रीज झाली बघा, पुन्हा डिक्रीज झाली, म्हणजे थोडंसं काय आहे, इरेग्युलरिटी आहे. पण क्वेश्चन मे बी आस्क्ड, which of the following element has the highest first ionization enthalpy in 3D series? तर आता पहिल्या या ज्या व्हॅल्यू आहेत फर्स्ट टेबल मधल्या, या ज्या फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पीच्या व्हॅल्यूज आहेत, याच्यामध्ये सर्वात जास्त आयोनायझेशन एन्थाल्पी, फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी कोणाची आहे, तर झिंक हॅज द हायेस्ट फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी इन 3D series. कारण झिंकचं 3D ऑर्बिटल कम्प्लिटली फिल्ड आहे, फोरेस कम्प्लिटली फिल्ड आहे, and hence more energy is required to remove the electron. And lowest कोणाला आहे, scandium has the lowest ionization enthalpy. Then question if asked, which of the following element has highest ionization, second ionization enthalpy in 3D series? तर सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी आपण बघूया. 3D series मध्ये सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी जर आहे तर ही कशाची जास्त आहे, कॉपरची जास्त आहे. कारण कॉपरचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असतं, 3D10 सेकंड म्हणजे दुसरा इलेक्ट्रॉन जाण्यासाठी आपल्याला 3D10 मधला इलेक्ट्रॉन रिमूव्ह करावा लागणार आहे की जे 3D10 भरलेला आहे, त्यामुळं कम्प्लिटली फिल्ड आहे, त्यामुळं कॉपरची सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी ही सगळ्यात काय आहे, हायेस्ट आहे. आणि थर्ड आयोनायझेशन एन्थाल्पी पुन्हा कशाची जास्त आहे, झिंक. तर एमसीक्यू कसा असू शकतो, which of the following element has highest first ionization enthalpy किंवा lowest first ionization enthalpy किंवा second ionization enthalpy. Then next, they can form the ionic or the covalent bond. आता आपण बघूया, ही जी खालची सिरीज आहे आयोनायझेशन एन्थाल्पीचा हा ग्राफ आहे. खालची सिरीज जी आहे ही 3D सिरीज आहे, ही 4D सिरीज आहे आणि 5D सिरीज आहे. ऍक्च्युअल काय असतं, इथं वरती 3D इलेमेंट असणार, त्याच्यानंतर त्याच्या खाली 4D इलेमेंट असतात, त्याच्या खाली 5D इलेमेंट असतात. म्हणजे टॉप टू बॉटम ऍटॉमिक रेडियस काय होतो, इन्क्रीज होतो. ऍटॉमिक रेडियस जर इन्क्रीज होत असेल तर जनरली आपण काय म्हणतो, आयोनायझेशन एन्थाल्पी काय व्हायला पाहिजे, डिक्रीज व्हायला पाहिजे. पण इथं बघा की 5D सिरीजची आयोनायझेशन एन्थाल्पी जी आहे, म्हणजे जी सर्वात खाली आहे पिरियॉडिक टेबल मध्ये, त्याची 5D ची आयोनायझेशन एन्थाल्पी काय आहे, हायेस्ट आहे. कशापेक्षा, 3D आणि 4D पेक्षा. त्याचं रिझन विचारलं जाऊ शकतं. तर का,
ड्यू टू पुअर शिल्डिंग इफेक्ट ऑफ दी 4f इलेक्ट्रॉन्स. त्याचे 4f ऑर्बिटल आहे ते कम्प्लिटली फिल्ड आहे आणि पुअर शिल्डिंग इफेक्ट ऑफ 4f इलेक्ट्रॉन असल्यामुळं इनर न्यूक्लियस आणि आउटर इलेक्ट्रॉनचं अट्रॅक्शन वाढलं आणि याचं अट्रॅक्शन वाढल्यामुळं इलेक्ट्रॉन रिमूव्ह करणं काय झालं, डिफिकल्ट झालं. Therefore, these 5d orbitals means third series had highest ionization enthalpy or higher ionization enthalpy than the 3d and 4d series. Reason for this is due to poor shielding effect of the 4f electrons. Question may be asked, which of the following series has highest ionization enthalpy? 3d series, 4d series, 5d series. Answer is the 5d series. And reason is the due to poor shielding effect of the 4f electron. Then metallic character. आता या डी ब्लॉकचे ट्रान्सिशन एलिमेंटचे मेटॅलिक कॅरेक्टर ब्लू डेट्स बघा. लो आयनायझेशन एन्थॅल्पीज व्हॅल्यूज अँड फेकंट डी ऑर्बिटल्स इन द आउटर मोस्ट शेल म्हटलंय. N-1d नाही, 4s मध्ये जे फेकंट डी ऑर्बिटल्स असतात तिथं इलेक्ट्रॉन प्रमोट होऊ शकतात आणि त्यामुळं यांचे कसले कॅरेक्टर आहेत, metallic character, and they show the metallic bonds as well as there is a covalent bond due to unpaired electrons in the N-1d orbitals. Means these elements shows the metallic bonding as well as the covalent bonding. Metallic bonding is due to vacant d orbitals in the outermost shell and covalent bonding is due to the unpaired electrons in N-1d orbitals. Last paragraph, nearly all transition metals have the simple hexagon close packed structure or like a cubic close packed structure or body centered close packed structure except zinc, mercury, cadmium and manganese. Then magnetic properties. Then which substances are paramagnetic? Then when magnetic field is applied, then if that substance is attracted towards it, which is called as paramagnetic, and if substance is repelled from this magnetic field, then which is called as the diamagnetic. And if substance, second paragraph baga, if substance attracted strongly towards the magnetic field, then which are called as ferromagnetic. And it depends on the number of unpaired electron. त्या सबस्टन्स मध्ये जर अनपेअर्ड इलेक्ट्रॉन असतील तर ते काय असणार आहे, पॅरामॅग्नेटिक असणार आहे. नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन जर जास्त असतील तर ते फेरोमॅग्नेटिक. आणि इफ ऑल इलेक्ट्रॉन्स आर पेअर्ड देन विच इज ए डायमॅग्नेटिक. अँड हेअर आयर्न, कोबाल्ट, निकेल आर फेरोमॅग्नेटिक आहेत, मी स्ट्रॉंगली अट्रॅक्टेड टुवर्ड्स द मॅग्नेटिक फील्ड. आणि याच्यामध्येही कोबाल्ट जो आहे तो जास्त फेरोमॅग्नेटिक आहे. आणि मॅग्नेटिक प्रॉपर्टीज ह्या आपण या फॉर्म्युल्याने कॅल्क्युलेट करू शकतो. याला स्पिन ओनली फॉर्म्युला म्हणायचं. म्यू इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ n इंटू n+2 युनिट आहे बोर मॅग्नेटॉन, वेर n इज द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. त्या इलेमेंटचे त्याच्या पर्टिक्युलर ऑक्सिडेशन स्टेट मध्ये काय करायचे, अनपेअर्ड इलेक्ट्रॉन काढायचे आणि या फॉर्म्युल्यामध्ये घालायचे. जर त्याची काही व्हॅल्यू आली तर ते काय आहे, पॅरामॅग्नेटिक आहे. जर अनपेअर्ड इलेक्ट्रॉन 0 असेल तर म्यू ची व्हॅल्यू काय येणार आहे, 0. म्हणजे मॅग्नेटिक मुवमेंट काय येणार आहे, 0. आणि मॅग्नेटिक मुवमेंट इज 0 दॅट इज डायमॅग्नेटिक. आता सी दिस फर्स्ट इलेमेंट स्कॅन्डियम. आता स्कॅन्डियमचे वेगवेगळे आयन्स, वेगवेगळ्या इलेमेंटचे वेगवेगळे आयन्स दिलेत बघा. स्कॅन्डियम +3. आता आपण इथं पहिल्यापासून विचार करू. स्कॅन्डियमचा ॲटॉमिक नंबर आहे 21. म्हणजे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन येत असतात 3d14s2. पण इथे दिला स्कॅन्डियम 3+. 3 पण म्हणजे 3+ म्हणजे त्याचे 3 इलेक्ट्रॉन लॉस झाले. कुठले, 4s मधले 2 आणि 3d मधला 1 इलेक्ट्रॉन. म्हणजे सगळेच्या सगळेचे आउटर शेल मधले इलेक्ट्रॉन लॉस झाले. म्हणजे कॉन्फिगरेशन काय आलं, 3d 0 आणि 4s 0.
म्हणजे 3D मध्ये एकही अनपेअर्ड इलेक्ट्रॉन नाही, म्हणजे नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन काय आले 0 आले, त्यामुळे मॅग्नेटिक मुवमेंटची कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू काय आली 0 आली, आणि एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू सुद्धा किती आहे 0 आहे. आता आपण दुसरा बघूया Ti+3. टिटॅनियम आपण पहिल्यापासून जाऊ. टिटॅनियमचा ॲटॉमिक नंबर आहे 22, म्हणजे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आलं 3d2 4s2, आणि टिटॅनियम +3 आहे, म्हणजे 3 इलेक्ट्रॉन लॉस केले. कुठले लॉस झाले 4s मधले 2 लॉस झाले, 3d मधला 1 लॉस झाला, 3d2 होते ते राहिले कोणतं 3d1 फक्त राहिलं, म्हणजे नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन किती आहे 1 आहे. आणि जर ही आपण व्हॅल्यू त्या फॉर्म्युल्यामध्ये घातली 1, तर बघा n=1, म्हणजे μ काय आलं 1 + 2, म्हणजे इथं आले 3 × 2, 1 + 2 1 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन 2 + 1 3, आणि इथं पण n काय आहे 1 आहे, 3 × 1 3, म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 3, वर म्यूची व्हॅल्यू काय आहे ना स्क्वेअर रूट ऑफ 3. तर 3चं वर्गमूळ आपल्याला पाठ नाही, आपल्याला सीईटीचं क्वेश्चन सोडवायचे, पण आपल्याला 4चं वर्गमूळ माहित आहे. किती 4चं स्क्वेअर रूट किंवा वर्गमूळ 2. स्क्वेअर रूट ऑफ 4 is 2, means our answer is near to 2, less than 2 but greater than 1. आपलं आन्सर काय पाहिजे 2 पेक्षा कमी. आता इथं बघा किती अनपेअर्ड इलेक्ट्रॉन 1, आणि कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू किती आली 1.73, म्हणजे 2 पेक्षा कमी आली आणि 1.5 पेक्षा जास्त आली, आणि एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू किती आहे 1.75. सिमिलरली we can calculate the magnetic movement of any element. आता आपण क्रोमियम बघू, क्रोमियम 2+ बघू. क्रोमियम ॲटॉमिक नंबर किती आहे 24. क्रोमियमचा ॲटॉमिक नंबर 24 असला तरी त्याचं कॉन्फिगरेशन आहे 3d5 4s1, परंतु आता इथं क्रोमियम 2+ आहे. क्रोमियम 2+ म्हणजे ह्याचे 2 इलेक्ट्रॉन काय व्हायला पाहिजेत लॉस व्हायला पाहिजेत. एक मिनिट कर्सर आपण 2 इलेक्ट्रॉन लॉस व्हायला पाहिजे. 3d5 4s1 कॉन्फिगरेशन असतं. 4s1 मधला 1 इलेक्ट्रॉन गेला आणि 3d5 मधला 1 गेला, म्हणजे किती राहिले 3d4 राहिले. जर इथे 3d4 म्हणजे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन किती आहे 4 आहे. मग आता ह्याचा पण पुन्हा अंडर रूट ऑफ n × n+2, n+2 किती आले 4 + 2 6, 6 × 4 6 चोक 24, 24चं वर्गमूळ आपल्याला पाठ नाही, पण 25चं माहिती आहे. 25चं किती वर्गमूळ आहे स्क्वेअर रूट 25चा 5 आहे, म्हणजे आपलं आन्सर 5च्या आसपास आलं पाहिजे, 5 पेक्षा कमी, आणि ते किती 4.904 मॅग्नेटॉन. म्हणजे इथं क्वेश्चन कसा असतो द मॅग्नेटिक मुवमेंट ऑफ ट्राय पॉझिटिव्ह कॅटायन ऑफ क्रोमियम इज, और मॅग्नेटिक मुवमेंट ऑफ फॅनेडियम +3 आयन ट्राय पॉझिटिव्ह कॅटायन असं विचारलं जाईल किंवा +3 आयन असं विचारलं जाईल. असा प्रश्न विचारला की त्याचे काय करायचं त्या ऑक्सिडेशन स्टेट मधलं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काढायचं, त्याचे ॲटॉमिक त्याचे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स बघायचे आणि त्या स्पिन ओनली फॉर्म्युल्यामध्ये घालायचे, आणि आपण त्याचं मॅग्नेटिक मुवमेंट काय करू शकतो कॅल्क्युलेट करू शकतो. नेक्स्ट पॉइंट जो आहे तो कलर. मेन गोष्ट लक्षात ठेवायची, कलर ऑफ द ट्रान्झिशन इलेमेंट्स इज मेनली ड्यू टू डी ट्रान्झिशन. यांचे इलेमेंट्स कशामुळे असतात तर डी ट्रान्झिशन मुळे असतात. The color depends on the wavelength of the absorption in the visible region of electromagnetic rays. Wavelength of the absorbed light as well as it depends on the wavelength of the emitted light, because the appeared color is due to the wavelength of the emitted light, and which is called as the complementary color. If last paragraph baka, if red light is absorbed, then the blue light is emitted, and that means the blue is the complementary color, and this color is due to the wavelength of the emitted light. Color of the metal ion also depends on the ligand and geometry of the complex. आता इथं बघा
कोबाल्ट क्लोराईड COCl2 याच्यामध्ये कोबाल्टचे ऑक्सिडेशन स्टेट किती आहे CO2 प्लस इज डिझॉल्ड इन वॉटर मध्ये डिझॉल्व झाल्यानंतर कुठला कॉम्प्लेक्स तयार होतोय COH2O6 इथे H2O जे आहेत 6H2O हे काय ते लिगँड्स विच आर अटॅच टू दी कोबाल्ट आणि 6H2O लिगँड अटॅच झाल्यामुळे याची जी जॉमेट्री आहे ती कसली जॉमेट्री आहे ऑक्टाहेड्रल जॉमेट्री आहे तर CO ऑक्सिडेशन स्टेट कोबाल्टची किती आहे +2 आणि कलर कोणता आहे पिंक म्हणजे कोबाल्टची ऑक्सिडेशन स्टेट +2 लिगँड कोणता H2O किती लिगँड 6 जॉमेट्री ऑक्टाहेड्रल कलर आला पिंक but this is when treated with the hydrochloric acid there is a formation of the deep blue colored this complex COCl42 आता इथं सुद्धा इतर लिगँड बदलले ते लिगँड कोणते आले क्लोरीन लिगँड आले आणि कोबाल्टचे ऑक्सिडेशन स्टेट इथं पण +2 आहे परंतु याचं स्ट्रक्चर कसं आहे टेट्राहेड्रल आणि त्यामुळं याचा जो कलर आहे तो कसा आहे डीप ब्ल्यू आहे म्हणजे इथं कोणता आहे पिंक मग हा कलर इथं पिंक आहे इथं डीप ब्ल्यू आहे म्हणजेच काय कलर कशावर डिपेंड आहे या लिगँडवर डिपेंड आहे ऍज वेल ऍज त्याच्या जॉमेट्रीवरती सुद्धा कलर काय आहेत डिपेंड आहेत color of the transition elements relates to presence of unpaired electron unpaired d electron जर असतील तर ते कॉम्प्लेक्स किंवा तो आयन काय असू शकतो कलर्ड असू शकतो बिकॉज देयर इज अ डी ट्रान्झिशन अँड इफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन जर D0 असतील तर तो कंपाऊंड मोस्टली काय असू शकतो कलरलेस असू शकतो as well as color depends on the nature of the ligand attached to metal ion and geometry of the complex आणि या बरोबरच खालचे जे ब्ल्यू लेटर्स मधले काही एक्झाम्पल्स आहेत ते तुम्ही लक्षातच ठेवायचे आहेत त्याच्यामध्ये आणखी एक तुम्ही ऍड करायचं MnO4 मायनस म्हणजे परमॅंगनेट आयन म्हणजे किंवा पोटॅशियम परमॅंगनेटचा कलर जो आहे तो पर्पल कलर असतो परमॅंगनेट आहे MnO4 मायनस हे एक्स्ट्राचं लक्षात ठेवा Cr2O7 2 minus dichromate ion is a orange color CrO4 minus yellow Cu2O रेड पीपीटी असतो आणि निकेल DMG कॉम्प्लेक्सला रोज रेड पीपीटी असतो तर Cu2 चं आपण एक्झाम्पल घेऊ तर ऑक्सिजनचे ऑक्सिडेशन स्टेट आहे -2 म्हणजे Cu2 ची काय जी +2 झाली एका Cu ची +1 ऑक्सिडेशन स्टेट आहे आणि +1 मध्ये त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय येईल 3D10 4s0 3D10 कम्प्लिटली फिल्ड आहे म्हणजे तिथं अनपेअर्ड इलेक्ट्रॉन नाही 3D ऑर्बिटल मध्ये तरीही Cu2O काय आहे कलर्ड आहे हे सगळे कलर्ड आहेत अनपेअर्ड इलेक्ट्रॉन नाही तरी सुद्धा आणि याचा जो कलर आहे तो कशामुळे आहे ड्यू टू चार्ज ट्रान्सफर ट्रान्झिशन तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे यावरच्या 4 पॉइंट्स बरोबरच परमॅंगनेट आयन डायक्रोमेट आयन क्रोमेट आयन Cu2 and nickel DMG complex color of this is due to the charge transfer आता याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे इथं बघा नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन काढले नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन या पर्टिक्युलर ऑक्सिडेशन स्टेट मध्ये जर 0 आले तर तो काय आहे कलरलेस आहे आणि नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन जर काय आले तर तो काय आहे कलर्ड आहे and catalytic properties of this transition element is due to the variable oxidation state आणि याच्यामध्ये मोस्टली क्वेश्चन कसे असू शकतात तर Mn2 act as a catalyst कोणत्या रिएक्शन मध्ये फॉर डिकम्पोजिशन ऑफ पोटॅशियम क्लोरेट हाबर्स प्रोसेस मध्ये which of the following catalyst is used in the Haber's process for the manufacture of ammonia कुठला आहे molybdenum with iron किंवा कॉन्टॅक्ट प्रोसेस मध्ये मॅन्युफॅक्चर ऑफ सल्फ्युरिक ऍसिड जी कॉन्टॅक्ट प्रोसेस आहे त्याच्यामध्ये कोण आहे प्लॅटिनाइज्ड अस्बेस्टॉस हा कॅटलिस्ट आहे नेक्स्ट पॉइंट आहे फॉर्मेशन ऑफ इंटरस्टिशियल कंपाऊंड म्हणजे मेटल लॅटिस मध्ये जर स्मॉल इलेमेंट लाईक हायड्रोजन कार्बन नायट्रोजन ट्रॅप झाले तर तिथं काय होतं इंटरस्टिशियल कंपाऊंड तयार होते सेकंड पॅरेग्राफ बघा स्टील अँड कास्ट आयर्न
are the examples of interstitial compounds of the carbon and iron. And due to presence of carbon, malleability and ductility of iron is reduced. इंटरस्टिशियल कंपाऊंडची मॅलिएबिलिटी डक्टिलिटी कमी होते आणि त्यामुळे स्टील जे आहे ते स्टीलची मॅलिएबिलिटी आयर्न म्हणजे लोखंडापेक्षा काय झालेली आहे, कमी झालेली आहे. आणि टेनॅसिटी मात्र इन्क्रीज झालेली आहे. टेन्साइल स्ट्रेंथ त्याची काय झालेली असते, इन्क्रीज झालेली असते. द फॉर्मेशन ऑफ अलॉयज. आता ब्ल्यू लेटर्स बघा, कोणते मेटल्स अलॉयज तयार करू शकतात? मेटल्स विथ सिमिलर रेडियाई अँड सिमिलर प्रॉपर्टीज रेडिली फॉर्म्स अलॉय. ज्यांचा रेडियस सिमिलर असतो ते काय करू शकतात, इझिली अलॉय तयार करू शकतात. आता इथं एक्झाम्पल विचारलं जाऊ शकतं. काय बघा, ब्रॉन्झ. बऱ्याच वेळा ब्रॉन्झ आणि ब्रासचं एक्झाम्पल सीईटी ला विचारलंय किंवा जेई ला सुद्धा विचारलंय. ब्रॉन्झ इज एन अलाय ऑफ और ब्रास इज एन अलाय ऑफ. दोन्ही मध्ये ही कॉपर हा मेटल कॉमन आहे, परंतु लक्षात ठेवायचं तुम्ही, एकामध्ये टीन आहे आणि एकामध्ये झिंक आहे. तर कसं लक्षात ठेवायचं, ब्रॉन्झच्या स्पेलिंग मध्ये झिंक आहे, झेड आहे. ब्रॉन्झच्या स्पेलिंग मध्ये झेड आहे, त्याच्या अलॉय मध्ये झेड नाही. म्हणजे ब्रॉन्झ इज एन अलॉय ऑफ कॉपर अँड टीन. टीनचा सिम्बॉल आहे Sn. आणि ब्रासच्या स्पेलिंग मध्ये एस आहे, परंतु त्याच्या मेटल मध्ये नाही. ब्रास इज एन अलॉय ऑफ कॉपर अँड झिंक. ब्रास मध्ये कॉपर आणि झिंक आहे आणि ब्रॉन्झ मध्ये कॉपर आणि टीन आहे. स्पेलिंग मध्ये झेड असेल तर इथं नसेल, स्पेलिंग मध्ये जर झेड नसेल तर इथं असेल. असं आपण काय करायचं, फक्त ट्रिक म्हणून लक्षात ठेवायचं. कुप्रा निकेल इज एन अलॉय ऑफ कॉपर अँड निकेल. स्टेनलेस स्टील आपण बघितलं. निक्रोम, कुप्रा निकेल मध्ये काय बघा, कॉपर आणि निकेल स्पष्ट दिसते. निक्रोम मध्ये निक फॉर द निकेल अँड क्रोम फॉर द क्रोमियम. दस निक्रोम इज द अलॉय ऑफ द निकेल अँड क्रोमियम. अँड नेक्स्ट इज द इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स. आता याच्यामध्ये ट्रान्झिशन एलिमेंट्स मध्ये एक्स्ट्रॅक्शन ऑफ मेटल हा जो पार्ट आहे तो तुम्ही बघा, आपण वेळेअभावी तेवढं बघू शकत नाही. Inner transition elements are which are called as the F block element, because F orbital n-2 किंवा त्याला n-2 शेल ला प्री पिनल्टिमेट शेल म्हणायचं, n-1 शेल ला पिनल्टिमेट शेल म्हणायचं आणि आउटर मोस्ट शेल ला आपण अल्टिमेट शेल सुद्धा म्हणू शकतो. Here elements whose F orbitals of n-2 shells get filled up by electrons is called as the F block elements. And position आपल्याला periodic table मध्ये मिळते in group 3 and period 6 and 7. Two series there are: lanthanide series, that is 4F series, and actinide series, that is the 5F series. Why this is called lanthanide is called as 4F series? Because last electron 4F orbital is progressively filled or progressively filling of 4F orbital. Last electron enters in the 4F orbitals. And what is lanthanide series? Series of 14 elements after lanthanum. आता इथं आपण म्हणतोय आफ्टर लॅन्थॅनम, म्हणजे इथं आपण लॅन्थॅनमला 4F सिरीज मध्ये घ्यायचा नाही. लॅन्थॅनम नंतरचे जे 14 एलिमेंट्स आहेत फ्रॉम सिरियम. आता इथं सुद्धा तुम्ही पहिला एलिमेंट लक्षात ठेवायचा आहे सिरियम आणि लास्ट एलिमेंट कोणता आहे, लुटेशियम. तर पहिला आणि लास्ट एलिमेंट इथं काय केला जाऊ शकतो, विचारला जाऊ शकतो. सिरियम विथ atomic number 58 and ends with the lutetium atomic number 71. This is the lanthanide series. आता जर तुम्हाला शक्य असेल तर याचं लॅन्थॅनम आपण काय करायचं, आपल्या कन्व्हिनियन्स साठी पहिल्यांदा लिहायचा, पण तो पहिला एलिमेंट कोणता येणार आहे याच्यामधला, सिरियम. आता इथं तुम्ही कोणताही फनी सेंटेन्स करू शकता किंवा मी इथं कसं करू शकते सेंटेन्स, तर मी एक फनी सेंटेन्स केलेलं आहे. लता केप्र नूडल्स कंसात खाऊन पम्या सम्या बरोबर युरोपला गेली. तू बी दिसला होतास एरोप्लेन जवळ, तुझं माझं एक बोलताना लुटेशियमशी. मुद्दाम आपण फनी सेंटेन्स करायचं की आपल्याला जेणेकरून सिक्वेन्सली सगळे एलिमेंट्स लक्षात राहिले. तुम्ही कोणताही करू शकता.
राहतील. आता पहिला कोणता आहे बघा, लॅन्थॅनम, सिरियम, प्रिसोडिमियम, निओडिमियम, प्रोमेथियम, सेमेरियम, युरोपियम, गॅडोलिनियम, टर्बियम, डिस्प्रोसियम, होल्बियम, इर्बियम, थुलियम, एटर्बियम आणि लुटेशियम. आता आपण कोणताही फनी सेंटेन्स करताना एक लक्षात ठेवायचं की आपला सिम्बॉलचा सिक्वेन्स जो आहे, इलेमेंटचा सिक्वेन्स जो आहे, तो सिक्वेन्स बदलता कामा नये. आता याचं जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बघा. जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आहे, तर शेवटी बघा झिनॉन, कारण हे सगळ्यात लास्ट बट वन सिरीज आहे. झिनॉन नियरेस्ट इनएट गॅस 4f0 to 14, कारण 4f ऑर्बिटल्स आहे, त्याचं काय होणार आहे, प्रोग्रेसिव्ह फिलिंग होणार आहे. 5d0 to 2 आणि 6s2. आता यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लक्षात ठेवलंच पाहिजे असं नाही, परंतु त्याचा आता आपण पहिला, मधला आणि शेवटचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन विचारलं तर विचारलं जाऊ शकतं, ते आपण लक्षात ठेवू शकतो. पहिला म्हणजे आता याच्यामधला लॅन्थॅनम. लॅन्थॅनमचं काय बघा, झिनॉन 4f0 5d1 6s12. बरोबर ॲटॉमिक नंबर किती आहे लॅन्थॅनमचा, 57. बरोबर मधला क्वेश्चन माझ्या मते याच्यावर असू शकतात, तर गॅडोलिनियम विथ ॲटॉमिक नंबर 64. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय बघा, झिनॉन 4f7 6s2. इथं ऑब्झर्व बघूया आपण, ऑब्झर्व 4f7 5d1 6s2. आता एफ ची मॅक्झिमम कॅपॅसिटी किती आहे, 14 इलेक्ट्रॉनची आहे. 4f7 होणार आहे म्हणजे हे काय होणार आहे, हाफ फिल्ड होणार आहे. आणि शेवटचा जो आहे गॅडोलिनियम, झिनॉन 4f14 5d1 6s2, म्हणजे 4f14 म्हणजे काय आहे, कम्प्लिटली फिल्ड आहे. लॅन्थॅनम काय आहे बघा, एम्प्टी आहे 4f ऑर्बिटल. गॅडोलिनियम हाफ फिल्ड आहे आणि लुटेशियम काय आहे, शेवटचा कम्प्लिटली फिल्ड आहे. जर आपण बाकीच्या इलेमेंट्सचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन बघितलं तर यामध्ये कुठेही तुम्हाला डी ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन दिसत नाहीत. सिरियम मध्ये आहे, सिरियमचं काय 4f1 5d1 आणि 6s2. बाकी प्रिसोडियम पासून डी ऑर्बिटल मध्ये काय नाहीत, इलेक्ट्रॉन नाहीत. म्हणून शक्यतो क्वेश्चन लॅन्थॅनम, सिरियम, गॅडोलिनियम किंवा लुटेशियमच्या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन वरती असू शकतो. आणि किंवा जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ दी लॅन्थॅनाइड्स, हे सुद्धा क्वेश्चन. What is the general electronic configuration of the lanthanides? Then properties of the lanthanide, these are the soft metals with density about 7 gram per cm cube. आणि चौथी प्रॉपर्टी, तिसरी प्रॉपर्टी बघा क्वेश्चन असू शकतो, एक्सेप्ट प्रोमेथियम ऑल आर नॉन रेडिओ ऍक्टिव्ह इन नेचर. लॅन्थानाइड्स मध्ये फक्त कोण रेडिओ ऍक्टिव्ह आहे, तर प्रोमोथियम हा रेडिओ ऍक्टिव्ह इलेमेंट आहे आणि बाकीचे सगळे कसे आहेत, नॉन रेडिओ ऍक्टिव्ह आहेत. विच ऑफ द फॉलोइंग इज रेडिओ ऍक्टिव्ह, हा क्वेश्चन असू शकतो. तर सगळे लॅन्थानाइड्स दिले तर फक्त काय असणार आहे, प्रोमोथियम हा रेडिओ ऍक्टिव्ह. आता क्वेश्चन याच्यावर पण क्वेश्चन असतो चौथ्या प्रॉपर्टीवर. व्हॉट इज लॅन्थानाइड अट्रॅक्शन? द atomic and ionic radii decreases from lanthanum to lutetium. This is known as lanthanide contraction. लॅन्थॅनम पासून लुटेशियम पर्यंत आयोनिक रेडिय काय होत जातो, डिक्रीज होत जातो. अँड रिझन फॉर दिस इज ड्यू टू दी इम्परफेक्ट शिल्डिंग इफेक्ट किंवा पुअर शिल्डिंग इफेक्ट ऑफ द 4f इलेक्ट्रॉन्स. तसंच त्याच्यावर बघा नववी जी प्रॉपर्टी आहे त्याच्यावर क्वेश्चन लास्टची. तर ऑल द लॅन्थॅनाइड्स फॉर्म द हायड्रॉक्साइड्स of the general formula LNOH3, and basicity of hydroxide decreases from lanthanum to lutetium. म्हणजे सर्वात जास्त बेसिक कोण असणार आहे, LaOH थ्राइस, आणि सर्वात कमी बेसिक कोण असणार आहे, LuOH थ्राइस. लॅन्थॅनम टू लुटेशियम बेसिसिटी ऑफ हायड्रॉक्साइड काय होत असते, डिक्रीज होत असते. आणि जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ लॅन्थॅनाइड आपण बघितलं, सिरियम, गॅडेलियम आणि लुटेशियम. ऑक्सिडेशन स्टेट जे आहे लॅन्थॅनम
has the +3 is the common oxidation state, and with +3 it also shows the +2 and +4 also oxidation states. Colors are mainly due to the FF transition. And atomic and lanthanide contraction दिले बघा. शेवटचं ब्लू लेटर्स होता. Lanthanide contraction is due to increase in effective nuclear charge and poor shielding effect of the 4f electrons. कारण इथं विचारलं जाऊ शकतं reason of lanthanide contraction, which is the increase in effective nuclear charge and poor shielding effect. Then uses of lanthanides. Actinoid म्हणजे starts with the element thorium after actinium. Actinium नंतरचा element कोणता आहे? Thorium. And ends with the element lawrencium. तर पहिला element त्याचा atomic number तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे. Thorium with 90 आणि lawrencium with 103. याचं सुद्धा तुम्ही इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लक्षात ठेवायचं. पहिलं काय? इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन रेडॉन म्हणजे हे शेवटचा इनर्ट गॅस 5f0214, 6d0210 आणि 7s2. ऍक्टिनॉइड मध्ये ऑल दी ऍक्टिनाइड्स आर रेडिओ ऍक्टिव्ह आणि त्यामधला थोरियम आणि युरेनियमचं लॉंग हाफ लाईफ पिरियड काय असतं? सर्वात जास्त असतं. इन ऍक्टिनाइड्स ऑल्सो द +3 इज common and stable oxidation state, and color of the actinide, last property, is due to the FF transition. Then there is some similarities and differences between the lanthanides and actinides. Applications of actinides and some multiple choice questions. हे multiple choice questions आपण पुस्तकातलेच बघतोय. पहिला बघा, which of the following is a diamagnetic. आता डायमॅग्नेटिक पॅरामॅग्नेटिक काढायचं असेल तर त्या इलेमेंटचं त्या पर्टिक्युलर कॉन्फिगरेशन मध्ये काय करायचं? त्या पर्टिक्युलर ऑक्सिडेशन मध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काढायचं. जर तिथे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आले तर ते पॅरामॅग्नेटिक, आणि जर तिथे पेअर्ड इलेक्ट्रॉन आले तर ते काय असणार आहे? डायमॅग्नेटिक असणार आहे. आता पहिला अल्टरनेटिव्ह काय आहे? Cr+2. Cr+2चं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय आलं? 3d4 3d4 म्हणजे इथे 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहेत. Fe+3चं मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसं काढायचं. Fe+3चं म्हणजे +3 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये आलं 3d5 म्हणजे इथं 5 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स आहेत. कॉपर 2+ मध्ये काय आलं? 3d9 म्हणजे इथं एक अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहे. 3d9 कॉन्फिगरेशन आहे. म्हणजे स्कॅन्डियम 3+ मध्ये काय आलं? 3d04 नो अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, and hence answer is the scandium. No unpaired electron, hence scandium 3+ is diamagnetic, and all these are the paramagnetic. And second is the most stable oxidation state of titanium is. आता कोणते स्टेबल ऑक्सिडेशन स्टेट असतात? तर D0, D10 कम्प्लिटली फिल्ड आहे, D10 एम्प्टी आहे, D5 हाफ फिल्ड आहे. असं जर कॉन्फिगरेशन असेल तर त्याची स्टॅबिलिटी काय असते? जास्त असते. आता +2 मध्ये टिटॅनियमचं कॉन्फिगरेशन काय येते? 3d2 येते. +3 मध्ये काय येते? 3d1 येते. +4 मध्ये काय येते? 3d0 येते, आणि +5 नॉट पॉसिबल. तर याच्यामध्ये +4 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये कॉन्फिगरेशन काय आलं? 3d0 आलं, म्हणजे हे एम्प्टी आहे, अँड देअरफॉर +4 इज more stable configuration. Components of nichrome alloy are nichrome, Ni for nickel, and chrome for chromium. Hence it is an alloy of nickel and chromium. Here most stable oxidation state of ruthenium is +8. You will get this answer from the net. And fifth, stable oxidation state of chromium. क्रोमियमच्या वेगवेगळ्या व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट दिलेले आहेत. क्रोमियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय बघा? 3d5 आता स्टेबल ऑक्सिडेशन स्टेट त्याच्यामध्ये कुठले दिले? हे सगळे इलेक्ट्रॉन लॉस झाले तर काय येणार आहे? 3d0. हा लॉस झाला तर काय येणार आहे? 3d1 येणार आहे. सॉरी 3d5 येणार आहे.
आपण बघूया, जे सगळे लॉस झाले तर 3D 0 होईल. म्हणजे या डी मध्ये काय आहे, +6 ऑक्सिडेशन स्टेट, त्याची काय येऊ शकते, कॉमन स्टेबल ऑक्सिडेशन स्टेट येऊ शकते, कारण +6 इलेक्ट्रॉन गेले की 3D 0 होईल. आता +3 सुद्धा ह्याची स्टेबल ऑक्सिडेशन स्टेट कशी आहे, कारण डी ऑर्बिटल्स जे आहे क्रिस्टल फील्ड थेअरी मध्ये काय दिलेलं आहे, डी ऑर्बिटलचं स्प्लिटिंग होतं टेट्राहेड्रल मध्ये 2 ग्रुप मध्ये, इजी सेट आणि T2G सेट. तर इजी सेट मध्ये 2 इलेक्ट्रॉन आणि T2G सेट मध्ये 3 इलेक्ट्रॉन असतात. तर तेव्हा +3 स्टेट येईल, तेव्हा 4s मधला 1 इलेक्ट्रॉन जाईल आणि 2 कुठले जातील, इजी मधले 2 इलेक्ट्रॉन गेले तर फक्त कशामध्ये राहतील, T2G. आणि अकॉर्डिंग टू क्रिस्टल फील्ड थेअरी +3 इज ऑल्सो कॉमन स्टेबल ऑक्सिडेशन स्टेट. Thus +3 and +3 are the stable oxidation state. Then next is the electronic configuration of copper and Cu+1. कॉपरचं आपण बघितलं काय ते 3D10 4s1 आणि +1 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये हा 4s मधला 1 इलेक्ट्रॉन लॉस होणार. म्हणजे कॉन्फिगरेशन काय राहिलं, 3D10 4s0. The C is its alternative 3D10 4s1 and 3D10 4s0. Then which of the following has D0S0 configuration? तर स्कँडियम 3+, 3 इलेक्ट्रॉन लॉस झाले, 4s मधले 2 आणि 3D मधला 1, काय आलं, 3D0 कॉन्फिगरेशन आलं. त्याच्यानंतरचा लगेच टिटॅनियम आहे, टिटॅनियमचं 3D मधले 2 लॉस झाले, 4s मधले 2 लॉस झाले, म्हणजे कॉन्फिगरेशन आलं 3D0 4s0. आणि व्हॅनेडियम मध्ये सुद्धा तो तिसराच इलेमेंट आहे, 4s मधले 2 आणि 3D मधले 3 लॉस झाले, म्हणजे ते सुद्धा आलं 3D0 4s0. आणि म्हणून अल्टरनेटिव्ह याला जा ऑल ऑफ द अबव. देन 8th मॅग्नेटिक मुवमेंट, हा क्वेश्चन महत्वाचा आहे, बघू आपण. ऑफ ए मेटल कॉम्प्लेक्स इज 5.9 बोर मॅग्नेट, नंबर ऑफ द अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. आता आपल्याला नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन काढायचे, उलट जायचंय मॅग्नेटिक मुवमेंट. आता ह्याचा आपल्याला वर्ग म्हणजे स्क्वेअर माहित नाही, पण नियरेस्ट होल नंबर 6 चा स्क्वेअर आपला 5 आहे, 36 त्याचा वर्ग आहे. म्हणजे हे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन घातलं तर आपल्याला साधारणपणे 36च्या आसपास इथं आलं पाहिजे. मग आपण इथं पहिल्यांदा 2 ची व्हॅल्यू घालून बघू. n+2, 2 + 2 4, 4 × 2 8, 8चं वर्गमूळ तेवढं असणार नाही. नंतर 3 ची घालू बघू, 3 + 2 5, 5 + 5 × 3 15, 15चं स्क्वेअर रूट तेवढा असू शकणार नाही. 4 + 2 6, 6 × 4 24, 24चं स्क्वेअर रूट एवढा असू शकणार नाही. 5 + 2 7, 7 × 5 35, 35, 35चा वर्गमूळ माहित नाही, पण 36चा आपल्याला 6 आहे, म्हणजे 35चा वर्गमूळ 6च्या आसपास असणार. आणि हे आन्सर काय, 5.9, मीन्स दिस इज द करेक्ट आन्सर. Then next is the, in which of the following series all the elements are radioactive in nature? तर लॅन्थॅनाइड मध्ये एकच रेडिओ ऍक्टिव्ह असतो, प्रोमेथियम. ऍक्टिनाइड मध्ये सगळे रेडिओ ऍक्टिव्ह असतात. आन्सर इज ऍक्टिनाइड. डी ब्लॉक मध्ये रेडिओ ऍक्टिव्ह इलेमेंट नसतात, एस ब्लॉक मध्ये रेडिओ ऍक्टिव्ह इलेमेंट नसतात. And 10th, which of the following set of ions contains only paramagnetic ions? म्हणजे तिन्ही आयन पॅरामॅग्नेटिक पाहिजेत. आपल्याला समजा जरी हे माहित नसेल तरी आपण काय करायचं, शॉर्ट फॉर्म मध्ये शोधायचं की पहिल्यामध्ये सॅमॅरियम +3, होल्मियम +3 आणि लुटेशियम +3. सॅमॅरियम होल्मियमचा पार्ट नसेल तर आपल्याला माहिती आहे लुटेशियमचं कॉन्फिगरेशन आपण लक्षात ठेवले. ते लास्ट 3 इलेक्ट्रॉन गेले तर इथं 4f14 होणार आहे. 4f14 म्हणजे सगळे इलेक्ट्रॉन्स काही पेअर्ड, म्हणजे हा डायमॅग्नेट, म्हणजे ह्याच्यातनं गेलं. लॅन्थॅनियम सुद्धा लास्टचे 3 इलेक्ट्रॉन गेले तर 4f0 होणार आहे, म्हणजे हाही डायमॅग्नेटिक होणार आहे. इथं लॅन्थॅनियम आहे, जे हाही डायमॅग्नेटिक होणार आहे, म्हणजे तिन्हीमध्ये एक एक डायमॅग्नेटिक आहे. आणि मग हा पर्याय कुठला आला, शेवटचं, याच्यामध्ये सगळे काय असू शकतात, पॅरामॅग्नेटिक असू शकतात. अँड which actinide other than uranium occur in significant amount naturally? तर युरॅनियम आणि थोरियम यांचा हाफ लाईफ पिरियड जास्त आहे, त्यामुळे नेचर मध्ये त्यांचं एक्झिस्टन्स कसं आहे, जास्त आहे. which found in the rocks also, therefore thorium is answer. Thorium and uranium.
And last is the flux added during extraction of iron. This is from the extraction of iron from hematite पाहिजे तर or is कुठलं फ्लक्स ऍड केलं जातं तर कॅल्शियम कार्बोनेट हे फ्लक्स ऍड केलं जातं. And some of the more MCQs. First is the last element of the third transition series, which is the last element here. Third, पटकन आपण झिंकला क्लिक करू शकतो तर नाही. झिंक हा फर्स्ट सिरीज मधला आपल्याला कुठला पाहिजे थर्ड सिरीज मधला लास्ट मधला आहे मर्क्युरी. Atomic number of the second transition series lie from second series कुठून सुरू होते 38 to 47, 39 to 48. Second series कुठून सुरू होते 39 and end होतो 48 ला. Which of the following series does not belong to the transition series? Transition मध्ये कोण येत नाही. स्कँडियम टू झिंक येतात पहिली सिरीज आहे. एट्रियम टू कॅडमियम सेकंड सिरीज आहे. सेरियम टू होल्मियम हे कसे आले इनर ट्रान्झिशन आले किंवा लॅन्थॅनाइड मध्ये आले. आणि लॅन्थॅनम ऍक्च्युली इथे काय पाहिजे लॅन्थॅनम आणि हफनियम टू मर्क्युरी हे सुद्धा कुठे आले ट्रान्झिशन सिरीज मध्ये आले. अँड द आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ कॉपर इज कॉपरचं आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे आर्गॉन लिहायची गरज नाही. काय आहे 3d10 4s1 and this is the its last alternative. Okay students, thank you. आणि तुम्ही याच्यावरचा अभ्यास करा. हा महत्वाचा टॉपिक आहे. याच्यावरती बरेच MCQ विचारले जाऊ शकतात.
चालू आहे अजून